श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आणि आपण आपल्या 9व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. अच्छा. तर आपण या भक्तीच्या टप्प्यावरती आहोत आणि आपण आज आपल्या 9व्या अध्यायाला, ज्याचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग, परम गोपनीय असं ज्ञान, गुप्त ज्ञान, परम गोपनीय असं ज्ञान भगवंत अर्जुनाला देणार आहे. त्या ज्ञानाला त्यांनी म्हटलेलं आहे परम गोपनीय असं हे ज्ञान आहे. आणि हे भक्तीचं ज्ञानच गोपनीय आहे. हो, जसं परवाच्या अध्यायामध्ये आपण म्हटलं की कर्मयोग आणि ज्ञानयोग याच्यामध्ये भगवंतांनी त्याला सुरक्षित ठेवलेलं आहे. हो, अशा या भक्तीच्या ज्ञानाला सुरक्षित ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे भक्तीचं ज्ञानच प्रत्यक्ष इतकं गोपनीय आहे. आणि त्याच्यातले आता काही स्तर भगवंत ते उलगडून सांगतायत बघा अर्जुनाला. मग ते त्याप्रकारे त्याचं ज्ञान दिलं जातं. आणि म्हणून आपण 8व्या अध्यायाची ती रिव्हिजन थोडीशी उजळणी करायचं म्हटलं तर मग ज्या 8व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की मृत्यू समयी भगवंतांचं दर्शन, म्हणजे एक जे काही सार त्याचं. आणि आपण शेवटच्या श्लोकात बघितलंच वेदेचे सर्वेश, की कुठल्याही वेदांचं, मग ज्या शुद्ध भक्ताला आपण म्हटलं वेदेषु यज्ञेषु तपसु चैव, की कशा प्रकारे वेद म्हणजे वेदांचा अभ्यास यज्ञ केलेले आहेत, सगळं काही केलेलं आहे, पण त्या त्या शुद्ध भक्ताला कुठल्याही गोष्टीची निरपेक्ष भावनेने तो सगळं करत असतो. आणि म्हणून त्याच्या फळांपासूनही तो वंचित होत नाही, कारण त्याचं मन इतकं शुद्ध झालेलं असतं, त्याचं मन आणि त्याची इंद्रिय इतकी शुद्ध झालेली असतात. म्हणून येतो धर्मण मार्जन. आता सुद्धा आम्ही त्या भक्तिवृक्षाच्या क्लासमध्ये तेच की प्रत्येक अध्यायामध्ये याचं, मग 13व्या अध्यायात सुद्धा, की भगवंताला जाणायचंय ते फक्त शुद्ध भक्तानी. आणि म्हणून तो भक्तीचा मार्ग. एक सेकंद द्या मला. क्षमस्व. तर असं हे जे ज्ञान बघितलं आणि त्याच्यामध्ये शुद्ध भक्ताविषयी, मग त्या भक्ताविषयी जे आपण वर्णन जाणलेलं आहे 8व्या अध्यायामध्ये, की या शुद्ध भक्ताला मग कशाचीही अपेक्षा नसते, कुठलीही अभिलाषा नसते. आणि म्हणूनच अशा अभिलाषेशिवाय ते करणं म्हणजे सकाम कर्म, कुठल्याही प्रकारच्या इंद्रिय तृप्तीची, कुठल्याही प्रकारच्या इंद्रिय विषयांमध्ये त्याचं मन अडकलेलं नसतं. आणि मग त्याला कुठलीच बांधिलकी वाटत नाही. कुठलंच करणं असं ऍट म्हणजे त्या गोष्टी सुलभतेने होत असतात त्याच्याकडून, कारण तो भगवंतांसाठी सगळं करत असतो. जे आहे ते भगवंतांचं आहे. आणि म्हणूनच त्याला दुसरं काहीही सुचत नाही, असा हा शुद्ध भक्त. आणि म्हणूनच त्याला ना मुक्तीची अपेक्षा असते ना त्याला हा लोक मिळवायचाय आणि इथे जायचंय म्हणून का नाहीच, फक्त भगवंतांच्या सेवेमध्ये. आणि मग तो इतक्या त्या सेवेमध्ये दृढ झालेला असतो की मग तो त्या फळांपासून वंचित होतच नाही. त्याला आपोआपच त्या फळांचा लाभ होत असतो. आणि म्हणूनच या भौतिक जगतामध्ये सुद्धा तो एक शांतमय असं आणि एक अतिशय अतिशय सुंदर असं जीवन जगू शकतो, जेव्हा तो भगवंतांशी कृतज्ञ असतो, भगवंतांच्या कृतज्ञतेमध्ये असतो. आणि म्हणूनच अशा शुद्ध भक्ताचं वर्णन आपण जाणलेलं आहे. आणि हे ज्ञान मग जे जे गुरूंबद्दल आपण म्हटलं शेवटच्या याच्यामध्ये, की मग या सगळ्याचं ज्ञान घ्यायचंय ते उत्तम आध्यात्मिक गुरुकडून. जसं मी तिथे उल्लेख केला होता की गुरु आश्रय, दीक्षा. आणि म्हणूनच अशा प्रकारे जेव्हा गुरूंच्या आश्रयाखाली आल्यानंतर आणि मग दीक्षा संपादन केल्यानंतर गुरूंशी जे नातं जोडलं जातं आणि गुरूंकडून जे काही ज्ञान घेतलं जातं ते भगवंतांविषयी जाणलं जातं. कारण एक उत्तम आध्यात्मिक गुरु ज्यांना दृष्टांत झालेला आहे, प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणातून हे दाखवलेलं आहे. सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये ते राहिलेले आहेत आणि त्यांनी ते ज्ञान
आत्मसात केलेलं आहे, त्यांनी ज्ञान संपादन केलेलं आहे. अशा प्रकारे आपण या अध्यायाला जाणलंय. आणि म्हणूनच मग मृत्यू समयी, की अगदी आयुष्यभर जर हे स्मरण केलं तर मृत्यू समयी भगवंत निश्चित त्या भक्ताची काळजी घेतायत, की भगवंतांचं स्मरण होतच होतं हो त्या भक्ताला. कारण भगवंतांसाठी तो लाडका, कारण भगवंतांचं सुद्धा त्या भक्तापासून पान हलत नाही. आणि म्हणूनच भगवंत त्याच्याशिवाय राहू शकत नाही, भक्त भगवंतांशिवाय राहू शकत नाही, असं हे भगवंतांशी, या भगवान रूपाशी नातं जोडलं जातं होते. आणि म्हणून मग अशा या मृत्यू समयी जे आपण बघितलं, की जी भावना असते, मग ज्या आपण भरत महाराजांची जी कथा बघितली, की हरिणमय आयुष्य झालं तरी भावभक्तीच्या स्तरापर्यंत असल्यामुळे त्या हरणाच्या आयुष्यातूनही मग जडभारत, हा त्यांना जडभारत याचा जन्म मिळतो आणि मग पुढे त्यांना मोक्ष मिळालेला आहे. तशीच अजामिलाची कथा मी सांगता सांगता राहिले त्या दिवशी, की अजामिलाचं एक मुख्य उदाहरण दिलेलं आहे, की मृत्यू समयी भगवंतांचं जे स्मरण केलेलं आहे त्यांनी. मग अजामिला हा कोण होता? तर अजामिला हे एक ब्राह्मण. आणि अजामिलांना अतिशय अभ्यास केलेले, ज्ञानाने परिपूर्ण असे भगवंतांच्या सेवेमध्ये असतात ते. आणि बऱ्याच गावामध्ये त्यांचा प्रसिद्ध असतात, की सगळं ज्ञानाने आणि असा परिपूर्ण असे वेदांचा अभ्यास आहे यांचा. आणि असे ते एकदा एका जंगलाच्या रस्त्याने येत असतात. त्या जंगलाच्या रस्त्याने आपलं काही कर्म उरकून ते येत असतात, तेव्हा मग त्या ठिकाणी त्यांना एक दृश्य दिसतं. आणि हे दृश्य असतं, की एक स्त्री एका पुरुषाच्या मिठीमध्ये आहे, आलिंगनामध्ये आहे ती. आणि हे दृश्य त्यांच्या समोर असतं. आणि हे दृश्य बघताना त्यांची नजर हलत नाही हो. अजामिला त्या त्या दृश्याकडे बघतात आणि बघतच राहतात. आणि मग ते स्वतःला कितीही आवरण्याचा प्रयत्न करतात. मग अनेक वेदांचा, अनेक मंत्रांचा उच्चार करतात, नामस्मरण करतात, परंतु तरीही कुठेतरी ती इंद्रिय इतकी वश झालेली असतात त्या मायेभोवती, की त्यांचं लक्ष तिथून हलतच नाही. आणि म्हणूनच त्या एका क्षणाने सगळी परिस्थिती बदलते. आणि म्हणूनच ते इतके त्या स्त्रीच्या, आणि मग ती एक वेश्या स्त्री असते, आणि त्या स्त्रीच्या इतक्या त्या मोहामध्ये ते अडकतात, की ते दृश्य त्यांच्या डोळ्यासमोरून हलतच नाही. आणि म्हणूनच ते इतके त्याच्यामध्ये गुंतून जातात, की मग त्या वेश्येकडे त्यांचं प्रयाण होतं. आणि मग घरी त्यांचे आई वडील, त्यांचं लग्न झालेलं असतं, त्यांची त्यांची बायको, या सगळ्यांचा ते त्याग करतात आणि या सगळ्यांना सोडून ते जातात. किती आहारी गेलेला मनुष्य. आणि म्हणूनच एका क्षणाचा मोह काय करू शकतो, त्याचं हे अतिशय उदाहरण आहे. म्हणून सेकंड चान्स, दुसरी संधी, असं त्या अजामिलांच्या पुस्तकाचं नाव आहे. आणि मग ते इतके त्या वेश्येच्या आहारी जातात, की वेश्येबरोबर राहतात, तिथे जाऊन राहतात. आणि मग तिच्या संगतीमध्ये मग अनेक मुलांचा जन्म होतो. जवळजवळ म्हणजे कितीही वय त्यांचं मोठं असतं तरी पण त्या वेश्येच्या सानिध्यात, आणि त्या वेश्येपासून त्यांना अनेक मुलं होतात. आणि मग त्यांच्याकडून अनेक पाप कर्म होतात. कारण शेवटी आपण म्हणतो ना, की जे सत्संग जसं साधू संघ आहे, तसा हा कुसंग आहे ना. हे कुसंगाचा परिणाम ते कुसंगामध्येच होणार. आणि म्हणूनच मग त्यांच्याकडून सगळी वाईट कृत्य होतात. म्हणजे जे जे नको ते कधी त्यांनी आयुष्यात विचारही केला नसेल अशी कृत्य त्यांच्याकडून घडतात. आणि मग इतके ते पराकुटीला त्या पापमय जगामध्ये असतात, की आणि त्याच्यातलं मग जेव्हा त्यांच्या मुलांचा जन्म होत असतो, तेव्हा त्यांच्या शेवटच्या मुलाचा जन्म होतो, तर ते त्या मुलाचं नाव ठेवलेलं असतं त्यांनी नारायण. आणि अशा हा नारायण या अजामिलांची सेवा करत असतो. अगदी जर्जर वृद्धत्व ज्यांना येतं आणि अगदी खिळून असतात ते. म्हणजे ते अगदी पलंगाला खिळून असतात आणि त्यांना काहीही करता येत नसतं. इतकं ते जर्जर असं वृद्धत्व आलेलं असतं. जर्जरत्व, जसं आपण म्हणतो जन्म मृत्यू जरा व्याधी, तसं ते वृद्धत्व आलेलं असतं जरा अशी. तर ती त्या यांनी ते त्या अंथरुणाला खिळून असतात. आणि मग तेव्हा ते त्या नारायणाची सतत त्याला बोलवत असतात. नारायण मला पाणी आणून दे, नारायण मला इकडे घेऊन जा, नारायण मला खायला दे, नारायण हे, नारायण ते कर, नारायण हे आणून दे. नारायण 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 नारायण, मग सतत नारायणाचं नाव त्यांच्या मुखामध्ये असतं. आणि अशा प्रकारे मग जेव्हा ते अंथरुणाला खिळून असतात आणि त्यांना जेव्हा अगदी मृत्यूचं कुठेतरी चाहूल लागते आणि यमदूत त्यांना घ्यायला येणार असतात, त्या क्षणी त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडतो. कारण ते भीतीने कुठेतरी व्याकुळ होतात. आणि मग त्यांच्या तोंडातनं शब्द बाहेर पडतो, तो नारायण.
आपल्या मुलाचंच नाव घेतात ते. आणि मग त्या नारायणाला बोलवून ते तिथे यमदूत आलेले आहेत, त्यांनी प्राण त्याग केलेला असतो आणि ते यमदूत घ्यायला आलेले असतात. पण यमदूत घ्यायला येतात त्या क्षणी जेव्हा नारायण हा उच्चार झालेला असतात तिकडून विष्णुदूत पण आलेले आहेत. मग प्राण नेण्यासाठी मग विष्णुदूत सुद्धा तिथून आलेले आहेत आणि दोघांमध्ये मग चर्चा झालेली आहे की मग अशा जीवाला की अशा काय काय नक्की कशाची प्राप्ती होणार आहे, मग ज्याला नरकवास मिळणार आहे का त्याला स्वर्गवास मिळणार आहे. परंतु मग जेव्हा चर्चा होते विष्णुदूत आणि यमदूतांमध्ये तेव्हा असं ठरवलं जातं की अजामिलाला दुसरी संधी दिली जाईल आणि म्हणून त्याला पुन्हा मृत्यूलोकामध्येच जन्म मिळतो. आणि मग मृत्यूलोकामध्ये जन्म मिळाल्यानंतर अजामिला या अजामिलाच्या त्याच जीवनामध्ये मग त्याला त्या स्वतःच्या सगळ्या पश्चाताप होत असतो आणि मग जे काही त्याचं पुण्यकर्म आधीचं असतं ते पुण्यकर्मामुळेच आणि त्याच्या नारायण या त्याच्या शब्दामुळे एका त्याला त्या संधीचा लाभ झालेला असतो. आणि मग त्याला जेव्हा तो त्या अजामिलाच्या जीवनामध्ये मग त्या तीर्थक्षेत्रांना जातो, आपलं पुण्य जे काही आपलं जे काही राहिलेलं आध्यात्मिक कर्म असतं ते तो करत असतो आणि मग त्याला त्या जन्माअखेरीच त्याला वैकुंठवास प्राप्त झालेला आहे. मग त्याला वैकुंठातून दूध घ्यायला आलेले आहे. अशा प्रकारे अजामिलाला म्हणजे मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण होणं पण या अशा प्रकारे सुद्धा नारायण ज्यांनी मग कुठेतरी भगवंतांच्याच मार्फत मग यांनी त्या मुलाचं नाव काय ठेवावं आणि त्या मुखातून त्याच्या यावं आणि मग तितकी त्याला ती संधी दिली जाते. या गोष्टीचा लाभ हा भगवंतांकडूनच झालाय हो, त्याच्या कर्माने त्याला या गोष्टीचा लाभ झालेला आहे आणि म्हणून या दुसऱ्या संधीचं वर्णन तिथे केलेलं आहे. म्हणून मला आता ती गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटली की मृत्यू समयी आणि म्हणूनच भगवंत मग निश्चित त्याची काळजी घेत आहेत त्या भक्ताला, कारण भगवंत भक्त वत्सल आहे तो. जसं आपण म्हटलं की जे 9व्या अध्यायामध्येच आज आपल्याला बघायचंय की कशा प्रकारे भगवंत मग काय हवं असतं आणि भावाग्रही जनार्दन कसे भगवंत आहेत की भगवंत भक्ताच्या प्रेमाचे मुकेले आहेत हो. भगवंतांना जे काही प्रेमाने अर्पण करू भगवंत अगदी त्याचा अगदी प्रेमाने स्वीकार करणार आहेत असे भगवंत आहे. आणि म्हणून भगवंत आता अर्जुनाला पुढचं ज्ञान देत आहेत की मी तुला गोपनीय असं ज्ञान देतो आहे. एक मिनिट हा, एक मिनिट हा. काय हवंय, एक मिनिट हा. तो पण आहे. हं. तर आपण या 9व्या अध्यायाला आता सुरुवात करतोय, पुढे जातोय भक्तीच्याच या मार्गावरती. 9वा अध्याय आहे राजविद्या राजगुह्य योग, परम गोपनीय असं ज्ञान आपण भगवंतांकडून घेणार आहोत. आणि भगवंत सांगतायत अर्जुनाला, श्री भगवान वाच इदम तू ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानम विज्ञान संहितम यज्ञास्त्वा मोक्षसे शुभात्. वाचणार प्रभूजी? हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. मी कृष्ण वाचतो. वाचतो. हा, हा कोणी वाचा, वाचा? हरकत नाही, हरकत. किरण ओके. प्रभूजी वाचा, मग सुनील प्रभूजी हा. वाचा. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परम गोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखातून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे भगवंतांनी म्हटलंय प्रवक्ष्याम्य
अनसूयवे, बघा की अनुसूया म्हणजे ही असूया आहे ना कुठेतरी, या बाबतीत भगवंतांनी इथे सांगितलंय की तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने. कारण पुढे जाऊन आपल्याला एक दोन पुढच्या पॅरेग्राफमध्ये एक दोन वाक्यात आपल्याला ते दिसेल की जे तर्कवादी आहेत, ज्यांनी भगवद्गीतेवरती जे काही भाष्य केलेलं आहे, त्यांनी भगवंतांचा मत्सर केलाय. हा मत्सर जो आहे ना, म्हणून आपण जे म्हणतो काम क्रोध मद मोह मत्सर, याच्यामध्ये बाकी गोष्टींना मग जो क्रोध आहे, जसा हनुमानाचा क्रोध त्यांनी भगवंतांच्या सेवेमध्ये वापरला, ज्याचं परिवर्तन झालेलं आहे, परंतु या मत्सराचं परिवर्तन नाही होऊ शकत. या मत्सराला मुळापासून उखडून काढावं लागतं, नाहीतर शिशुपालाचं जातं तशी गत होते, कारण मग त्याचा नाशच होतो. ज्या कंसाने आयुष्यभर द्वेष केला, कृष्ण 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 केलं, परंतु कुठल्या भावनेपोटी? द्वेषापोटी केलंय. कारण हा देवकीचा मुलगा मला ठार मारणार आहे, तर मी याला सुद्धा ठार मारणार. मी त्याला म्हणजे त्याला कधी मी बघतोय आणि कधी मी ठार मारणार आहे, मी त्या कृष्णाला कधी भेटेन, अशा प्रकारे त्याच्या मनामध्ये ती असूया, तो मत्सर, तो द्वेष असतो. त्या द्वेष भावनेने तो कृष्णाचं स्मरण करत असतो. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत अर्जुनाला की तुला हे परम गोपनीय ज्ञान मी का देतोय? कारण तू माझा कधीही मत्सर करत नाहीस. भगवंतांचा भक्त आहे हो, लाडका भक्त आहे, लाडका शिष्य आहे तो. निर्मळ मनाचा आहे, ज्याच्या मनामध्ये आपल्या भावांनी इतकं वाईट आपल्याला हे दिलं, सगळी वाईट वागणूक दिली, तरीही त्यांच्याबद्दल ज्याच्या मनामध्ये निर्मळपणा आहे, त्यांच्याबद्दल करुणा आहे हो त्याच्या मनात. अशी व्यक्ती मग मत्सर भगवंतांविषयी तर कसं करेल? त्यामुळे तो अतिशय निर्मळ मनाचा असा अर्जुन आहे. म्हणूनच भगवंत त्याला म्हणतात की हे परम गोपनीय ज्ञान मी तुला देतोय. आणि म्हणून इथे म्हटलंय की भक्त हे नित्य भगवत सेवापरायण असतात. कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेल्या जीवांची मनोवृत्ती आणि प्रामाणिकता भगवंत जाणतात आणि भक्तांच्या संघामध्ये कृष्ण विज्ञान जाणण्याची बुद्धी त्याला प्रदान करतात. श्रीकृष्णाविषयी चर्चेत अलौकिक सामर्थ्य आहे आणि जर भाग्यशाली मनुष्याला असा सत्संग प्राप्त झाला, तर हे ज्ञान त्याने आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच तो आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये प्रगती करू शकतो. भगवंतांनी जे गुह्य ज्ञान दिलेलं आहे बघा, की ज्या गुह्य ज्ञानाला आपण बघितलं की तू शरीर नाही आत्मा आहेस, म्हणून ज्या शरीरा संदर्भात की शारीरिक भावनेशी निगडीत न राहता जो आपल्या आत्म्याला जाणतोय, जो परमात्म्याची ही जी देण आहे आणि या आत्म्याला जी सचेतन असं चैतन्य जे आहे, ज्या शरीराचं जे चैतन्य आहे त्या आत्म्याला जो जाणतो आहे, तो निश्चितच पुढे या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला दृढ करू शकतो. हे कसं शक्य आहे? तर हे सत्संगाने शक्य आहे. हे साधू, एक मिनिट प्रभूजी, थोडं, हे साधू संघाने शक्य आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी आपण म्हणतो आहोत की या गोष्टीची प्रगती कशा प्रकारे होईल? तर कृष्ण भावनेची प्रगती ही या सत्संगामध्ये होणार आहे. आणि कृष्ण भावनेला, जे कृष्ण भावनेविषयी ज्ञान घेणार आहे, त्यामध्ये त्याची उन्नती होणार आहे. आणि म्हणूनच अर्जुनाने आपल्या सामर्थ्यशाली सेवेत अधिकाधिक उन्नती करण्यासाठी त्याला प्रेरणा देण्याकरता भगवंत श्रीकृष्ण आतापर्यंत प्रकट केलेल्या इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा अधिक गोपनीय गोष्टीचं वर्णन या 9व्या अध्यायात करत आहे. मग पहिल्या अध्यायामध्ये तर आपण सगळं जाणलं की भगवंत जे काही उपोद्घाताप्रमाणे आणि जे काही सगळ्या युद्धाविषयी आणि त्या कुरुक्षेत्रावर चाललेल्या सगळ्या गोष्टींविषयी दिलंय. पण जेव्हा भगवंत अर्जुनाच्या सगळ्या कारणांचं निराकरण करायला लागतात, जेव्हा त्यांना उत्तरं द्यायला लागतात, त्याचं समाधान होण्यासाठी, तेव्हा भगवंत सांगतायत. मग भगवंतांनी त्या ज्ञानाची उकल केली आहे की मग या आध्यात्मिक ज्ञानाला गुह्य ज्ञान म्हटलं आहे, की ज्यामध्ये भगवंतांनी आत्म्याविषयी ज्ञान दिलेलं आहे. आणि मग 7व्या अध्यायात विशेष करून चर्चा केलेले हे भक्तांशी संदर्भात असे अध्याय आहे. हे विषय मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये प्रबुद्ध बनवतात, म्हणून त्यांना गुह्यत ज्ञान म्हटलंय. की तू शरीर नाही आत्मा आहेस, हे गुह्य ज्ञान आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे हो. आणि म्हणून या परमात्म्याविषयीचं, या भक्तीविषयीचं जे ज्ञान आहे, भगवंतांनी त्या भक्तीविषयीचं ज्ञान 7व्या-8व्या अध्यायापासून सुरुवात केली. ज्या भगवंतांविषयी आपण जाणतो आहोत, भगवंतांच्या ज्या शक्ती जाणलेल्या आहेत आपण, अपरा शक्ती, तटस्थ शक्तीवर हा जीव कुठेतरी आहे. आणि भगवंतांच्या या शक्ती, या
सर्व या शक्तीमुळे, त्यांच्या या पोटेन्सीजमुळे भगवंत जवळही आहेत, लांबही आहेत. भगवंतातला हा अचिंत्य भेदाभेद, एकाच ठिकाणी भगवंत एकाच वेळेला भगवंत अनेक ठिकाणी प्रकट होऊ शकतात. जसं आपण अनेक अनेक गोष्टींमधनं ज्या विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघणार आहोत की त्याच ठिकाणी भगवंत रथामध्ये आरूढ आहेत आणि तिथेच भगवंतांनी विश्वरूप सुद्धा अर्जुनाला दाखवलेलं आहे. आणि म्हणून असं हे ज्ञान घेतल्यावर भगवंत 9व्या अध्यायामध्ये अनन्य विशुद्ध भक्तीचं निरूपण करतायत. या ज्ञानाला परम गोपनीय ज्ञान म्हटलंय. ज्याला श्रीकृष्णांचं गुह्यतम ज्ञान झालेलं आहे तो स्वाभाविकपणे दिव्यत्वामध्ये स्थित असतो आणि म्हणूनच जो भौतिक जगतात असला तरी त्याला भौतिक क्लेशाचा मुळीच त्रास होत नाही. भक्ती रसामृत सिंधूमध्ये सांगण्यात आलंय की प्रेममयी भगवत सेवा करण्याची ज्याला प्रामाणिक इच्छा आहे तो जरी प्राकृत बद्धावस्थेमध्ये असला, तो या प्रकृतीमध्ये या मायेमध्ये बद्ध असला तरी तो मुक्तीच्याच मार्गावरती आहे. कारण त्यांनी या आत्म्याला जाणलंय, त्यांनी या आत्म्याचे गुणधर्म जाणलेत आणि त्या आत्मा परमात्म्याचा अंश आहे हेही त्याने जाणलंय. आणि म्हणून ज्याला परमात्म्याविषयी ज्यांनी जाणलंय, ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे तो निश्चितच या भगवत सेवेमध्ये दृढ आहे. म्हणून इथे आपण म्हटलं या श्लोकातील अनुसूयवे हा शब्दही अत्यंत महत्वपूर्ण आहे. सामान्यतः भाष्यकर जरी अत्यंत विद्वान असले तरी सर्वजण भगवान श्रीकृष्णांचा मत्सर करतात. मोठ्या मोठ्या अतिशय निष्णात विद्वानांनी सुद्धा भगवद्गीतेवर चुकीचं भाष्य केलंय. ते श्रीकृष्णांचा मत्सर करीत असल्यामुळे त्यांची भाष्ये निरुपयोगी आहेत. भगवत भक्तांनी केलेली भाष्ये हीच प्रामाणिक भाष्ये होत. आणि जर कोणी श्रीकृष्णांचा द्वेष करीत असेल तर तो गीतेचे अचूक विश्लेषणही करू शकत नाही किंवा श्रीकृष्णांचं परिपूर्ण ज्ञानही इतरांना प्रदान करू शकत नाही. भगवंतांनी 18व्या अध्यायात सांगितलं जो द्वेष करतोय, मत्सर करतोय त्याला हे ज्ञान उघड करून सांगू नका, त्याच्याशी शेअर करू नका, कारण तो भगवंतांविषयी द्वेष करतोय. मग त्याच्या मनात असूया असणार, कसं ते ज्ञान तो आत्मसात करणार आहे, कसं त्या ज्ञानाला परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. तो दुसऱ्याला तर देऊच शकत नाही कारण तो स्वतःच ते आकलन करू शकतो. आणि म्हणूनच श्रीकृष्णांना न जाणता जो कोणी त्यांच्या चारित्र्यावर टीका करतो तो मूर्ख आहे. म्हणून अशा भाष्यकारांना सावधानतेने टाळले पाहिजे. श्रीकृष्ण हेच भगवंत आणि विशुद्ध व दिव्य पुरुष आहेत हे जो जाणतो त्याला अध्यायापासून अत्यंत लाभ होईल. आणि म्हणूनच असं हे गुप्त ज्ञान भगवंत जेव्हा देतायत, राजगुह्य सगळ्या ज्ञानाचा राजा असलेलं हे ज्ञान काय आहे हे आपल्याला जाणायचं. राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुखम कर्तुमव्ययम्. हरे कृष्ण. सुनील प्रभुजी हरे कृष्ण वाचा. हरे कृष्ण माताजी. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अत्यंत सुखकारक आहे असं हा जे ज्ञान भगवंत सांगतायत की हा 9वा अध्याय म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा आहे आणि निरनिराळ्या तत्वज्ञानांच्या आणि वेदांच्या अध्ययनाद्वारे प्राप्त होणाऱ्या ज्ञानाचं सार आहे. हे दिव्य ज्ञान अत्यंत गोपनीय आहे कारण गुह्य किंवा दिव्य ज्ञान म्हणजे आत्मा आणि शरीर यांच्यातील भेद जाणणे होय व सर्व गुह्य ज्ञानाची परिणिती भक्तीमध्ये होते. जो भगवंतांच्या भक्ती सेवेमध्ये आहे, जो भगवंतांना जाणतो आहे, कारण त्यांनी भगवंतांना जाणलंय म्हणूनच तो भगवंतांची तितक्या दृढतेने तो सेवा करू शकतो. भक्तीमध्ये त्याने स्वतःला समरस केलेलं आहे. सामान्यतः लोकांना या गुह्य ज्ञानाचे शिक्षण नसते. त्यांचे शिक्षण बाह्यकारी म्हणजे काय, राजनीती, मग तुम्ही राजकारण, समाजशास्त्र, भौतिक विज्ञान, रसायनशास्त्र, गणितशास्त्र, खगोलशास्त्र, तांत्रिक शिक्षण इत्यादी अनेक प्रकारच्या या विभागांचा याच्यामध्ये समावेश असतो. पूर्ण जगभर ज्ञानाचं अनेक विभाग आहेत, परंतु मोठी मोठी विद्यालय सगळ्याची असली तरी दुर्दैवाने आत्मतत्वाचं विज्ञान शिकवण्यासाठी एकही शैक्षणिक संस्था, विश्वविद्यालय त्यावेळेला प्रभू सांगतायत की नाही. प्रभुपादांनी अगदी हे दुर्दैवाने लिहिलंय, दुर्दैव म्हटलंय.
आत्मा हा शरीराचा महत्वपूर्ण भाग आहे आणि आत्म्याच्या उपस्थितीशिवाय शरीराच्या अस्तित्वाला मुळीच अर्थ नाही असे असूनही आत्म्याला महत्व न देता शारीरिक गरजा भागवण्यामध्येच लोक अतिशय गढून गेलेले आहेत हो. कारण मग त्या शरीराकडेच सगळं लक्ष आहे. शरीराला जपायचंय हो, पण कुणासाठी? त्या आत्म्यासाठी, त्या आत्मिक उन्नतीसाठी. शरीर हे माध्यम आहे, निश्चितच ते शरीर वाढतंय, पण ते नश्वर आहे हो. पण हा आत्मा अविनाशी, आत्मा नश्वर नाही. भगवद्गीतेमध्ये विशेष करून दुसऱ्या अध्यायापासून आत्म्याच्या महत्तेवर जोर दिलेला आहे. सर्वप्रथम महत्वावर जोर दिलेला आहे. सर्वप्रथम भगवंत म्हणतात की हे शरीर नश्वर आहे आणि आत्मा हा अव्यय आहे. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्तः शरीरिणः. जीवात्मा हा शरीराहून भिन्न आहे आणि त्याचं स्वरूप हे अव्यय, अविनाशी आणि शाश्वत आहे, कारण तो परमात्म्यासारखाच आहे हो. म्हणून गुणांनी, क्वालिटेटिव्हली वी आर सिमिलर टू द गॉड. आपण भगवंतांसारखेच आहोत. कशाने? गुणांनी आपण भगवंतांसारखे आहोत. आणि म्हणूनच हा आत्मा जो आहे हा अव्यय, अविनाशी आणि निश्चितच शाश्वत आहे. केवळ हे जाणणे म्हणजे गुह्य ज्ञान होय. तथापि इतक्यांवरून आत्म्याचे निश्चयात्मक ज्ञान होत नाही. कधी कधी लोकांची अशी समजूत होते की बघा, की जेव्हा हा आत्मा शरीर सोडणार आहे, बघा हा शरीराहून भिन्न आहे आणि शरीराचा जेव्हा नाश होतो किंवा आत्मा शरीरातून मुक्त होतो तेव्हा आत्मा शून्यावस्थेत असतो आणि मग तो निराकार होतो. का हो? कशा प्रकारे भाष्य ह्या अज्ञानापोटी केलं जाते, परंतु ही वास्तुस्थिती नाही. जो आयुष्यभर जो देहामध्ये सक्रिय असतो, ज्याच्यामुळे चैतन्य आहे सगळ्या शरीराला, तो शरीर सोडल्यानंतर कशा प्रकारे निष्क्रिय होऊ शकेल हो? तो तसाच सक्रिय असतो, तो शाश्वत आहे हो, तो सच्चित आनंद आहे, तो परमात्म्याचा अंश आहे. मग तो कशा प्रकारे निष्क्रिय होणार? तर तसं नसून आणि तो कायम, तो सदैव क्रियाशील असतो. जर तो नित्य असेल तर तो नित्य क्रियाशीलही असल्या पाहिजे. त्याच्या आध्यात्मिक जगतातील क्रिया म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाचा हा गोपनीय भाग आहे. आणि म्हणून जीवात्म्यांच्या या क्रियांना राजविद्या अर्थात परम गोपनीय, या आत्म्याच्या या आत्मिक पातळीवर जे काही क्रिया केल्या जातात, ज्या आध्यात्मिक ज्ञानाचं, आणि म्हणूनच त्याच्या दृष्टीनेच आपण त्या गोपनीय अशा क्रियांविषयी आपण जाणणार आहोत. मग हे सगळं त्याच्याविषयीच दिलेलं आहे. मनुष्याची पापकर्म कशा प्रकारे मनुष्याने, मग वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे हे ज्ञान हे अत्यंत शुद्ध स्वरूपाच्या सर्व क्रिया होत. पद्मपुराणात मनुष्याच्या पापकर्माचं विश्लेषण करण्यात आलंय. मग ही जी पापकर्म असतात ना, जसं आपण एखादी बीज रोवतो बघा, एखादी बीज रोवल्यानंतर त्याचं रोपटं येऊन मग त्याचं झाड होण्यासाठी अनेक वेळ लागतात. त्याला फळं येतात, फुलं येतात आणि मग ते आपण त्याचा उपभोग घेऊ शकतो. त्याचप्रमाणे या पापकर्मांचं आहे हो. ही पापकर्म काही बीजोन्मुख असतात, काही फलोन्मुख झालेली असतात आणि म्हणूनच ज्याला फळोन्मुख झालेली असतात त्याचं आपण भोग भोगत असतो. पण जी अजूनही बीज अवस्थेत आहे त्याचे भोग नंतर भोगायला लागतात हो. अशा प्रकारे आपण त्या भोगांना भोगतच असतो. परंतु परंतु भक्तीच्या या मार्गावरती, मग या भक्तीच्या, मग जसं कर्मफलांच्या निरनिराळ्या अवस्था असतात, मनुष्याने पापकर्म थांबवली असतील तरी या पापकर्माची फळं मात्र फळं भोगणं शिल्लक असू शकतं. काही पाप बीजरूपामध्ये असतात तर काही पूर्वीच फलद्रूप झालेली असतात. दुःख आणि वेदना यांच्या माध्यमातून आपण यांची फळं आपण भोगत असतो. परंतु भगवंत सांगतायत की या सगळ्याला, मग या सगळ्यांचं जे काही पापकर्म आहे, इतकं असं सांगितलं जातं की भक्तियोगाचं आचरण इतकं परिपूर्ण आहे की त्याचे परिणाम प्रत्यक्ष अनुभवास येतात. वास्तविकपणे हा परिणाम प्रत्यक्षात अनुभवास येतो आणि आम्हालाही त्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे की जो कोणी श्रीकृष्णांच्या नामाचं कीर्तन करतो आहे, हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, इतकी त्याच्यामध्ये त्या व्हायब्रेशन्स आणि त्याच्या ज्या ध्वनी लहरींमध्ये इतकं सामर्थ्य आहे की आजच्याच एका प्रभुपादांच्या सेंटेन्समध्ये एका आहे वाक्यामध्ये की इतकं सामर्थ्य आहे त्या संकीर्तनामध्ये, त्या कीर्तनामध्ये, की आजूबाजूचे कीटक आणि कोणी ऐकत असली तरी त्यांचाही उद्धार होऊ शकतो. इतकं त्या कीर्तनामध्ये, इतक्या त्या नामस्मरणामध्ये आणि त्या नामामध्ये इतकं प्रचंड सामर्थ्य आहे. म्हणून
जो कोणी केवळ श्रवणच नाही तर भक्तीचा प्रचार करण्याच्या प्रयत्नात संलग्न होतो किंवा कृष्ण भावनामृताच्या प्रसार कार्यात मदत करतो, त्याला सुद्धा आध्यात्मिक उन्नतीचा लाभ होतो आणि मग सगळ्या प्रकारच्या पाप कर्मातून तो मुक्त होऊ शकतो. भले ती बीजोन्मुख असू दे, भले ती फलोन्मुख असू दे, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची पाप असू दे, मग ती निश्चितच ती व्यक्ती त्या सगळ्यातून मुक्त होऊ शकते. इथे आपल्याला नारद मुनींचं खूप छान उदाहरण दिलंय. नारद मुनी जे व्यासमुनी ज्यांनी भागवत लिहिलं, त्यांचे गुरु नारद मुनी, की ज्यांचं पूर्वायुष्य आपण जर बघितलं तर पूर्वायुष्य त्यांचं अतिशय खडतर होतं आणि अशा प्रकारे नारद मुनींना ते अशिक्षित होते, ते एक दासीपुत्र होते, त्यांना उच्च कुळात त्यांचा जन्म झालेला नव्हता. तरीही जेव्हा त्यांची माता महान भक्तांची सेवा करायची तेव्हा नारदही त्यांच्या बरोबर, तो बालक असताना बालकाच्या अवस्थेमध्ये ते करायचे आणि मग तिथे जे काही ऋषी मुनी आणि त्यांची सेवा त्यांची माता करायची, मग त्यांना जे अन्न ते ग्रहण करायचे आणि काही अन्न नंतर उरायचं, ते अन्न उरायला ते ग्रहण करायला सुद्धा मग परवानगी घेऊन ते अन्न हा बालक ग्रहण करायचा आणि अशा प्रकारे जे काही त्याचे रेमनंट, जे काही त्याची ती अन्न खाल्लेलं असतं, त्या अन्नामध्ये जी शुद्धता असते ती नारद मुनींमध्ये उतरते आणि ती शुद्ध विचार आचार असा त्यांचा शुद्ध होऊन त्यांना नारद मुनींचा जन्म लाभलेला आहे. आणि म्हणून हे सगळं कशामुळे, तर अशा या सेवेमध्ये. आणि मग तेव्हाच भगवंतांचं श्रवण, भगवंतांच्या नामस्मरणाचं कीर्तन, या सगळ्या सेवा सुद्धा नारद मुनींकडून होत असतात. मग इथे दिल्याप्रमाणे धर्म्यम या शब्दाचा अर्थ धर्म मार्ग आहे. वास्तविकपणे नारद हे दासीपुत्र होते, त्यांना शालेय शिक्षण प्राप्त करण्याची संधी मिळाली नव्हती. ते केवळ आपल्या मातेला सहाय्य करीत असत. सुदैवाने त्यांची माताही भक्तांची सेवा करीत असे. भक्तांची सेवा करण्याची संधी नारदांनाही मिळाली आणि केवळ त्यांच्या सत्संगामुळे सर्व धर्मांचं परम लक्ष त्यांना प्राप्त झालं आणि म्हणूनच अशा प्रकारे त्यांना जो जन्म लाभलेला आहे तो परम लक्ष की भगवंतांच्या ठाई. आणि म्हणूनच आपण बघतो की कशा प्रकारे भक्तांची सेवा करण्याची संधी नारदांनाही मिळाली आणि केवळ त्यांच्या सत्संगामुळे सर्व धर्मांचं परमलक्ष त्यांना प्राप्त झाले. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे सवयी पुंसाम परो धर्मो यतो भक्ती रथोक्षजे. सर्व धर्मांचे परमलक्ष म्हणजे भक्ती होय. सामान्यतः धार्मिक लोकांना माहित नसतं की सर्व धर्मांची परमसिद्धी म्हणजे भक्ती योगाची प्राप्ती होय. 8व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये आपण पूर्वीच चर्चा केली, वेदेषु यज्ञेषु तपसु चैव. सामान्यतः आत्मसाक्षात्कारासाठी वैदिक ज्ञान हे आवश्यक असतं, परंतु नारद कधीच आध्यात्मिक गुरुच्या आश्रमी गेले नव्हते की त्यांना वेदांत वैदिक सिद्धांतांचंही त्यांना शिक्षण प्राप्त झालं नव्हतं. तरीही त्यांना वेदाध्ययनाचे परम फल प्राप्त झाले, कारण हा मार्ग, हा भक्ती मार्ग इतका प्रभावी आहे की धार्मिक विधींचं नियमितपणे पालन केलं नाही तरी तो त्याच्या परमसिद्धीपर्यंत ते उन्नत होऊ शकतात. कारण जो सत्संग त्यांना लाभला, जी सेवा त्यांनी केली ज्या भक्ती सेवेमुळे, आणि म्हणून हा भक्तीचा मार्ग अत्यंत, हे खूप सुंदर तात्पर्य आहे. या दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य मोठं आहे खूप, पण खूप सुंदर आहे वाचायला. आणि म्हणून अत्यंत सुखकारक की ज्या 9 विधींचं, मग ज्या 9 नवविध भक्तीच्या सेवा आहेत, श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. श्रवणम कीर्तनम स्मरणम वंदनम अर्चनम पाद्य सेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, अशा या नवविध भक्तीच्या सेवा या इतक्या सुखकारक आहेत. आणि म्हणून मनुष्य केवळ भगवंतांच्या यशाचं गुणगान श्रवण करू शकतो किंवा प्रमाणित आचार्यांनी दिलेले दिव्य ज्ञानावरील प्रवचन ऐकू शकतो. केवळ बसूनही तो ज्ञान प्राप्त करू शकतो. नंतर तो स्वादिष्ट भगवत प्रसाद ग्रहण करू शकतो. कोणत्याही अवस्थेत भक्ती ही सुखकारक आहे. मनुष्य अत्यंत दारिद्र्यावस्थेत असतानाही भक्तियोगाचं आचरण करू शकतो, कारण भगवंत सांगतायत याच अध्यायाच्या शेवटच्या श्लोकांमध्ये 9 पूर्णांक मला वाटतं 26 का श्लोक आहे असा, की ज्याच्यामध्ये भगवंत सांगतायत पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. कारण भगवंतांना प्रेमाने दिलेलं फळ, फूल, पान किंवा पळीभर पाणीही भगवंत अतिशय प्रेमाने ग्रहण करू शकतात. म्हणून अतिशय दरिद्रीतलं दरिद्री मनुष्य सुद्धा भक्त बनू शकतो, भगवंतांना सेवा अर्पण करू शकतो, भगवंतांना जे काही त्याला शक्य आहे ते अर्पण करू शकतो.
अशा प्रकारे भगवंत प्रत्येक गोष्टीचं आणि म्हणून अशा या भक्ती मार्गाचा आणि म्हणून भक्ती योगे भगवद्गीतेवरून कळून येईल की मोक्षानंतरच वास्तविक भक्तीचा प्रारंभ होतो. मुक्त झाल्यावर जेव्हा तो ब्रह्मभूत अवस्थेमध्ये स्थित होतो तेव्हा त्याच्या भक्तीचा आरंभ होतो. सर्वेषु भूतेषु मद्भक्तीम लभते पराम. कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग किंवा इतर कोणत्याही योगांचं स्वतंत्रपणे आचरण करूनही कोणीही भगवंतांना जाणू शकत नाही. या भक्ती मार्गाच्या योग पद्धतीद्वारे मनुष्य भक्ती योगाप्रत निश्चितच प्रगती करू शकतो. मग कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योगाने तो टप्प्याटप्प्याने प्रगती करू शकतो. परंतु भागवतातही सांगितलेलं आहे की भक्ती योगाचं आचरण करून विशेषतः साक्षात्कारी महात्म्यांकडून भगवद्गीते श्रीमद भागवताचे किंवा भगवद्गीतेचे श्रवण करून शुद्ध झाल्यावरच कृष्ण तत्व किंवा भगवत तत्व जाणले जाऊ शकते. चेतो दर्पण मार्जनम, या मनाला शुद्ध करायचंय, मगच भगवंतांना तत्वरूपी जाणू शकाल. एवं प्रसन्न मनसो भगवत भक्ती योगतः, जेव्हा मनुष्याची सर्व निरर्थक गोष्टींपासून चित्तशुद्धी होते, अनर्थ निवृत्ती आपण जी म्हणतो ती जेव्हा घडते, तेव्हा काय होतं तर तेव्हा भगवद्गीतेचा आणि म्हणूनच जेव्हा चित्तशुद्धी होते तेव्हा भगवंत म्हणजे काय आहेत हे तो जाणू शकतो. याप्रमाणे कृष्ण भावना भावित भक्ती मार्ग हा सर्व विद्यांचा आणि सर्व गोपनीय ज्ञानांचा राजा आहे. हा भक्ती योग म्हणजे धर्माचं अत्यंत पवित्र स्वरूप आहे आणि याचं आचरण विना अडचण आनंदाने करता येते, म्हणून त्याचा स्वीकार केला पाहिजे. अत्यंत सुखकारक असं, सुलभ असं त्याचं अंगीकारता येतं ते, आणि म्हणूनच त्याचा स्वीकार केला पाहिजे. अश्रद्धानां पुरुषा धर्मस्यास्य परंतप, अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनि. हरे कृष्ण माताजी, सॉरी प्रभुजी, माताजी किरण प्रभुजी वाचणार. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण माताजी. हे परंतु अर्जुना, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ती सायकल पुन्हा वरती गेली तरी ती पुन्हा खालती येते. हो, कारण जसं पाप पुण्याचा आपण 8व्या अध्यायात, सगळ्या अध्यायांमध्ये याचा उल्लेख आहे. पाप पुण्य जिथे जिथे पापाची गणना, पाप पुण्याची गणना, मग ज्या पुण्याची गणना होते तिथे मध्ये पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये जन्म येतो. आणि म्हणूनच अंध अश्रद्धाळू लोकांना भक्ती मार्ग साध्य होऊ शकत नाही, हेच या श्लोकाचं तात्पर्य आहे. कारण जे अभक्त आहेत, ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा नाहीये, कारण श्रद्धा हा भक्तीचा पहिला टप्पा आहे. परत परत तेच सांगितलं जातं, कारण श्रद्धेशिवाय काहीही तुम्ही पुढचं पाऊलच टाकू शकत नाही. कारण श्रद्धा साधुसंग कधी जाल त्या साधुसंगात, जेव्हा तुम्हाला भगवंतांना जाणायचंय, भगवंतांविषयी जाणून घ्यायचंय, अशा अस्तित्वातून, अशा सत्संगातून तुम्हाला त्याविषयी जाणायला मिळणार आहे. म्हणूनच हे जरुरीचं आहे. आणि म्हणून ते जे अभक्त असतात ते डळमळीत वृत्तीचे असतात आणि भगवत भक्तीमध्ये दृढपणे स्थिर राहू शकत नाही. मग त्याच विषयी सगळं सांगितलंय. आपण एक शेवटच्या काही म्हणून इथे भागवतामध्ये 3 प्रकारच्या श्रेणी, मग 3 श्रेणींमध्ये या भक्तांचा विभागणी केली जाते. आणि जेव्हा मग अशा प्रकारे जेव्हा कर्मयोग किंवा ज्ञानयोगाचा संसर्ग नष्ट होतो तेव्हा ते द्वितीय श्रेणीतील किंवा प्रथम श्रेणीतील कृष्ण भावना भावित मनुष्य आहे. आणि म्हणून इथे आपल्याला भागवतामध्ये 3 श्रेणीतल्या मनुष्यांना की कशा प्रकारे, मग आपण थोडंसं जाणूया याच्याविषयी. श्रद्धेच्या विकासासंबंधी विचार करावयाचा झाल्यास भक्तिशास्त्रामध्ये जे निपुण आहेत आणि ज्यांनी दृढ निष्ठा स्तराची प्राप्ती केलेली आहे ते कृष्ण भावनेतील प्रथम श्रेणीतील मनुष्य. जे भक्तिशास्त्राच्या ज्ञानात अधिक निपुण नाहीत, परंतु ज्यांच्या ठाई आपोआपच दृढ विश्वास आहे की कृष्ण भक्ती किंवा कृष्ण सेवा हा सर्वोत्तम मार्ग आहे, ते द्वितीय श्रेणीतील लोक आहेत.
अशा दृढ विश्वासामुळे ते कृष्ण भावनेचा स्वीकार करतात. याचप्रमाणे शास्त्राचं पूर्ण ज्ञान नसलेल्या किंवा दृढ विश्वास नसलेल्या आणि सत्संग व निष्कपटता यांच्याद्वारे आचरण करण्याचा प्रयत्न करीत असतात. तृतीय श्रेणीतील लोकांपेक्षा द्वितीय श्रेणीतील व्यक्ती ही श्रेष्ठ आहेत. कृष्ण भावनेमधील तिसऱ्या श्रेणीच्या मनुष्यांचं पतन होऊ शकतं, कारण ते पुन्हा घसरू शकतात हो. परंतु जेव्हा मनुष्य द्वितीय श्रेणीमध्ये असतो तेव्हा तो पतित होत नाही, आणि प्रथम श्रेणीतील मनुष्याचं पतन होण्याचा संभवच नसतो, कारण तो पूर्णपणे भगवंतांच्या सेवेमध्ये समरस झालेला असतो. प्रथम श्रेणीमधील मनुष्य निश्चितच प्रगती करतो आणि शेवटी त्याला अभिष्ट सिद्धी प्राप्त होते. कृष्ण भावनेतील तृतीय श्रेणीतील मनुष्यांचा विचार केला, जरी त्याला विश्वास असला की कृष्ण भक्ती शुभकारक आहे, तरी श्रीमद भागवत आणि भगवद्गीतेसारख्या शास्त्रांमधून श्रीकृष्णांचं पुरेसं ज्ञान प्राप्त झालेले त्याला अजिबात नसते. काही वेळा कृष्ण भावनेतील या तृतीय श्रेणीच्या लोकांचा कर्मयोग आणि ज्ञानयोगाकडे थोडासा कल असतो, म्हणून ते कधी कधी विचलित असतात. परंतु जेव्हा कर्मयोग आणि ज्ञानयोगाचा संसर्ग नष्ट होतो तेव्हा ते द्वितीय श्रेणीतील किंवा प्रथम श्रेणीतील कृष्ण भावना भावित मनुष्य होतात. श्रीकृष्णांच्या श्रद्धेच्याही 3 श्रेणी आहेत आणि त्याचे वर्णन श्रीमद भागवतात करण्यात आलेले आहे. श्रीमद भागवतात 11व्या स्कंदामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय श्रेणीच्या आसक्तांचे वर्णन करण्यात आलेले आहे. भक्तीचे श्रेष्ठत्व आणि श्रीकृष्णांबद्दल श्रवण केल्यानंतरही ज्यांच्या ठाई श्रद्धा नाही आणि ज्यांना वाटतं की केवळ अनावश्यक प्रशंसा त्यांच्यासाठी, जरी ते भगवद्गीतेमध्ये युक्त असले तरी हा मार्ग अत्यंत दुस्तर आहे. कारण कसं आहे ना, की ती श्रद्धा नाहीये हो मनामध्ये, करायचं म्हणून ते ज्ञान घेतलं जाते, तिथे कृष्णाशी कुठेच अजून कनेक्ट झालेले नाहीयेत. आणि म्हणूनच अशा लोकांना संसिद्धी प्राप्त करण्याची अत्यंत अल्प आशा आहे. म्हणूनच भक्तियोगाचं आचरण केल्याने श्रद्धेला अपार महत्व आहे. कारण आडातच नाही तर पोऱ्या येणार. जर श्रद्धाच नसेल मनामध्ये तर हे ज्ञान घेत घेत गेलं तरी पण ते कुठेतरी खूप वेळ लावणार आणि निश्चितच कुठेतरी तो खडतर मार्ग आहे. म्हणून भक्तियोगाच्या या टप्प्याला खूप महत्व दिलेलं आहे. मया ततमिदं सर्वं जगद्व्यक्तमूर्तिना मत्थानि सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. मी माझ्या अव्यक्त रूपांद्वारे हे सर्व जगत आपले व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहे, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण आपली स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर बघा, मग हे जे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे ते स्थूल शरीर आहे, आणि आपलं मन, बुद्धी आणि जो खोटा अहंकार आहे त्यांनी सूक्ष्म शरीर बनलेलं आहे. आणि आपण या भौतिक इंद्रियाद्वारे कशा प्रकारे, तर बघा, स्थूल भौतिक इंद्रियांद्वारे भगवान श्रीकृष्णांचं नाम, गुण, लीला इत्यादी जाणणं शक्य नाही. कारण आपला शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. भगवंतांचं आध्यात्मिक सगळं स्वरूप आहे हो. भगवंतांचं शरीर, आत्मा हा एकच आहे. आणि म्हणून जिथे आपण आपल्या या भौतिक इंद्रियांमध्ये कशा प्रकारे, तर भगवंतांना जाणणं शक्य नाही. एक्स्ट्रीमली सॉरी. योग्य मार्गदर्शनाखाली जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे त्यालाच केवळ भगवंत प्रकट होतात. मग भक्ती रसामृत सिंधूमध्ये, भक्ती ब्रह्मसंहितेमध्ये या सगळ्याची पुष्टी केलेली आहे. त्याला सांगण्यात आलेलं आहे, प्रेमांजन चुरित भक्ती विलोचनेन संत सदैव हृदयेषु विलोकयंती. त्या भक्तीचं जे मलम आहे ना, ते मलम डोळ्यामध्ये घातलं तर निश्चितच भगवंतांविषयीची आसक्ती आणि भक्ती विलोचन, बघा, प्रेमांजन छुरित, की ज्या भगवंतांविषयीचं जे प्रेम वाटणं आहे त्या त्या प्रेमाचं अंजन ज्यांच्या डोळ्यामध्ये, असे ते विशुद्ध भक्त आहेत जे भगवंतांशी जोडले जातात. आणि म्हणूनच इथे अव्यक्त मूर्तीना या शब्दावरून असं दर्शवण्यात आलेलं आहे की मग सामान्य जनांना भगवंत दृश्य होत नाही. ज्या श्लोकामध्ये सांगण्यात आलंय की भगवंत हे सर्वव्यापी असले तरी त्यांची प्राकृत इंद्रियांद्वारे अनुभूती होऊ शकत नाही. म्हणून भगवंत म्हणतायत की मी सर्व जग व्यापलं आहे, मी सगळ्यांच्या ठाई आहे, पण मला कोणी जाणू शकत नाही. मी सगळ्यांना जाणू शकतो, पण या भौतिक इंद्रियांद्वारे आपण भगवंतांना जाणणं कठीण आहे. 7व्या अध्यायात भगवंतांच्या सगळ्या शक्तींचं वर्णन आपण बघितलं. पराशक्ती, अपराशक्ती, जी तटस्थ शक्ती आहे ज्याच्यावर जीव आरूढ आहेत, परंतु कुठेतरी जर या जीवाला जाणायचंय, ज्या जीवाला ठरवायचंय, बॉल इज इन हिज कोर्ट, की काय करायचंय, या आध्यात्मिक ज्ञानाला घेऊन उन्नती करायची का या भौतिक मायेमध्येच गुरुपटून बसायचंय,
तरीही कोणी असा निष्कर्ष काढू नये की भगवंत ज्या अर्थी सर्वव्यापी आहेत त्या अर्थी त्यांचं वैयक्तिक अस्तित्व नष्ट झाले आहे. अशा युक्तिवादाचं खंडन करण्यासाठी भगवंत म्हणतात की मी सर्व व्यापी आहे, सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, तरी मी अलिप्त आहे. मग या सगळ्याची निर्मिती केली हो. परा अपरा शक्ती म्हणजे काय? तर भौतिक शक्ती, आध्यात्मिक शक्ती, सगळ्याची निर्मिती, या जीवाची निर्मिती ही भगवंतांनी केली आहे. पण भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत. भगवंत इथे बसून राहत नाहीत. आणि जरी मी म्हटलं की ज्या दुसऱ्या अध्यायात आपण म्हटलंय की, आणि मग जिथे आपण कॅरेक्टर्स बघितली मनुष्याची, एक मिनिट, Sorry. आणि म्हणूनच त्या अर्थी त्यांचं वैयक्तिक अस्तित्व, की जसं भगवंत म्हणतायत की सर्व व्यापी आहे, त्या अर्थी त्यांचं वैयक्तिक अस्तित्व नष्ट झाले. अशा युक्तिवादांचं खंडन करण्यासाठी भगवंत म्हणतात मी सर्व व्यापी आहे आणि सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे, तरी मी अलिप्त आहे. कारण भगवंतांनी सगळ्या शक्तींची निर्मिती केली आहे. परा अपरा शक्ती, जी भौतिक शक्ती, जी आध्यात्मिक शक्ती, ही भगवंतांचीच निर्मिती आहे. परंतु भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहे. जीवाची निर्मिती केली आहे, जीवांना सगळं ज्ञान देत आहेत, पण जीवांवर भगवंतांचा प्रभाव नाहीये की तू असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. भगवंत ज्या इच्छेची सूट दिलेली आहे ना, ती इच्छा मात्र भगवंतांच्या अधीन आहे. पण ती काय करायची ही मात्र निश्चितच त्या जीवाला ठरवायचंय. की भौतिक मायेमध्ये, त्या मोहमायेमध्ये गुरफटून राहायचंय का मग त्या योग मायेला जाणायचंय, हे हे नक्कीच जाणणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच या भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहे की भगवंतांच्या इच्छेशिवाय गवताचं पातही हलत नाही. आणि म्हणूनच हे जाणणं खूप गरजेचं आहे. जसं आपण एखाद्या राजाचं उदाहरण घेऊ, मग या राजा आहे, त्याचं प्रशासन आहे हो सगळं. त्या प्रशासनामध्ये या राजाच्या सगळ्या शक्ती आहेत, या राजाच्या सगळ्या अधिपत्याखाली सगळं चालू आहे. परंतु मग प्रत्येक ठिकाणी सुद्धा थोडीच राजा तिथे उपस्थित असावा असं त्याचा नियम आहे. आणि हे एक स्थूल स्थूल भौतिक प्रकृतीचं उदाहरण आहे. पण हे तितकंच शक्य आहे. जर एखाद्याचा बिझनेस आहे, तो सगळीकडे पसरलेला आहे सगळ्या जगभर, पण म्हणून असं नाही की तो सगळ्या जगभर त्याची उपस्थिती असणं आणि तो तिथे प्रत्येक ठिकाणी उपस्थित आहे असं नाही. त्याच्या निरनिराळ्या शक्ती मग त्यांनी विभागून दिलेला आहे, किंवा तो त्यांनी सगळ्याला काही ऑथोराइज्ड गोष्टी आहेत, त्याप्रमाणे त्या गोष्टी चालतायत. तसंच भगवंतांचं आहे. आणि म्हणूनच त्या प्रकारे त्या स्थूल उदाहरणाने सांगायला लागते की भगवंतांनी सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण भगवंतांवर याच कुठल्याही काम, क्रोध, मद, मोह, मत्सर नाही, की सत्व, रज, तमो या त्रिगुणांचा पण कुठलाही प्रभाव भगवंतांवर नाही. निर्मिती केली आहे, पण भगवंत त्या सगळ्यापासून अलिप्त आहे. भगवंतांच्या विविध शक्तींच्या विस्तारामुळे सृष्टीची निर्मिती होते. आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे विष्ठभ्याहमिदं कृत्स्नम, ते आपल्या वैयक्तिक प्रतिनिधित्वाने म्हणजेच परमात्मा रूपाने तसेच विविध शक्तींच्या विस्ताराने सर्वत्र उपस्थित आहेत. हे आपल्याला जाणायचंय. भगवंतांच्या या शक्ती, जसं आपण म्हटलं अंतरंग शक्ती, बहिरंग शक्ती आणि तटस्थ शक्ती, मग या इच्छेच्या मार्फत जो जीव 84 लक्ष योनीतून जातोय, कारण भगवंत सांगतायत, ज्ञान देतायत, पण ते कसं ज्ञान आजमावायचंय, आत्मसात करायचंय आणि मग त्या मायेमध्ये गुरफटायचंय का आध्यात्मिक उन्नती साधायची आहे, हे त्या मनुष्याने, त्या जीवाने, त्या जीवाने ठरवायचंय. आणि म्हणूनच इथे भगवंतांनी त्याचं ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की परमात्मा रूपाने तसेच विविध शक्तीच्या विस्ताराने भगवंत या जीवामध्ये, की जसं आपण म्हटलं की महाविष्णूचं हे तत्व, मग गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, मग गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ते उपस्थित आहेत. मग ही ब्रह्मांड, हो बघा आता पुढे जाऊन त्याचा उल्लेख येईल की ही ब्रह्मांड अवकाशात तरंगतायत. हो, काय खाऊ आहे का अवकाशात तरंगत? काय आहे, काय असं आहे की जे बांधून ठेवलंय ज्याला त्या अवकाशामध्ये त्या ग्रहांना तरंगवलं जात आहे? तर ती भगवंतांची शक्ती आहे. आणि ही शक्ती, महाविष्णूचं हे तत्व, मग क्षीरोदकशाही विष्णू आणि प्रत्येक जीवामध्ये परमात्मा रूपाने गर्भोदकशाही विष्णू, व ब्रह्मांडामध्ये जे आहेत ते गर्भोदकशाही विष्णूचं, महाविष्णूचं तत्व आहे. क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवाच्या
मध्ये जे निवास करतायत, अशा प्रकारे या सगळ्या तत्वरूपी आणि या सगळ्या शक्ती या भगवंतांच्या शक्ती आहेत. मग भगवंत आपल्या या आंतरिक शक्तींनीच, जसं आपण म्हटलं की भगवंत जवळही आहेत, लांबही आहेत. म्हणजे परीक्षित महाराजांचं उदाहरण घ्यायचं झालं, पुढे आपल्याला याचा उल्लेख होईल की ज्या परीक्षित महाराजांना अश्वत्थाम्याच्या बंधनात ब्रह्मास्त्रापासून धोका होता, त्या परीक्षित महाराजांना उत्तरेच्या गर्भामध्ये भगवंतांनी त्याचं रक्षण केलेलं आहे, ब्रह्मास्त्रापासून रक्षण केलेलं आहे. भगवंत इतके सूक्ष्मही होऊ शकतात त्यांच्या शक्तींद्वारे, आणि म्हणून अशा या शक्ती व्यापलेल्या आहेत. हे आपल्याला इथे भगवंतांच्या शक्तीविषयी त्यांनी जाणून दिलेलं आहे. न च मत्थानि भूतानि पश्यमे योगमैश्वरम भूतवृन्न च भूतेस्थो महात्मा भूत भावनः. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाही. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. हरे कृष्ण. बीज देणारे पिता भगवंत आहेत, आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की सर्व काही त्यांच्या ठाई स्थित आहे. त्या माळेप्रमाणे, माळे पोल्याप्रमाणे सगळी ब्रह्मांड आहे तो, पण तो दोरा, तो आश्रय तो कोण देत आहे? तो आश्रय भगवंत देत आहे. आश्रयस्थान कोण आहे? तर भगवंत आहे. मत्थानी सर्व भूतानी, त्याचा विपरीत अर्थ काढू नये. सर्वांच्या ठाई भगवंत सगळ्यांच्या ठाई त्यांच्या स्थित आहेत. कशा प्रकारे? परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवामध्ये आहेत. सृष्टीच्या धारण पोषणाचाही भगवंतांचा प्रत्यक्ष संबंध नसतो, कारण भगवंत त्यांच्या जे काही त्यांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत, मग ज्या भगवंतांचं देवी देवता आपण म्हणतो, ज्या भगवंतांशी अत्यंत निकट आहेत, ज्या भगवंतांच्याच अंश आहे, मग आपण जेव्हा देवी देवतांमार्फत या सगळ्या गरजा भगवंत पुरवत असतात. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की काही वेळा पृथ्वीला खांद्यावर, मग आपण बऱ्याच वेळेला त्या अॅटलास मध्ये बघतो की मग तो थकलेला असतो. ही महाकाय पृथ्वी धारण केल्यामुळे तो अॅटलास थकल्यासारखा दिसतो. श्रीकृष्ण अशाच प्रकारे सृष्टी धारण करतात असं कोणी समजू नये. मग हा जो विपर्यास केला जातो, ग्रहमंडळे आकाशामध्ये तरंगतात, हे आकाश म्हणजे भगवंतांची शक्ती आहे, पण ते आकाशापासून भिन्न आहेत, भगवंतांचे वेगळे अस्तित्व आहे. म्हणून भगवंत म्हणतात ते जरी माझ्या अचिंत्य शक्तीमुळे स्थित असले, तरी भगवंत या नात्याने मी त्यांच्यापासून स्वतंत्र आहे. हेच भगवंतांचे अचिंत्य योग ऐश्वर्य होय. भगवंत एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होऊ शकतात. एकाच वेळी भगवंत अशा प्रकारे त्यांचं पालन पोषण करण्यामध्ये, मग ज्या ब्रह्मांडामध्ये आपल्याला दिसतायत, भगवंतांच्या अनेक श्वासांमध्ये पासून भगवंत अनेक ब्रह्मांड तयार झालेली आहे. तो भगवंतांची जी भगवंतांच्या पासून जी आपण म्हणतो ना की जी छिद्र भगवंतांच्या श्वासामधून जे निर्माण झाले, ती अनेक ब्रह्मांड आहेत. आणि ज्याला म्हटलेलं आहे की ज्या कर्णोदकशाही, मग ज्या कर्ण अशा कारण सागरामध्ये भगवंत आहेत, आणि त्यांचं तत्व हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये स्थित आहे. आणि अशा प्रकारे त्यांच्यापासून निरनिराळी ब्रह्मांड स्थित झालेली. म्हणून आपण जेव्हा त्या ब्रह्माविषयी गेल्या अध्यायामध्ये जाणलेलं आहे की अनेक असे ब्रह्मा आहेत की जे या ब्रह्मांडांमध्ये आहेत. अनेक अशा ब्रह्मांडांमध्ये हे ब्रह्मा स्थित आहेत, कारण या ब्रह्मांपासून सृष्टीची निर्मिती भगवंतांनी ब्रह्मांना अशी आज्ञा दिलेली होती सृष्टी निर्मितीची. म्हणून हे जे आपण म्हणतो ब्रह्मलोक, इंद्रलोक, चंद्रलोक, हे सगळे कसे नश्वर आहेत. याच्या इथेही जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्यांनी इथे सगळ्या या गोष्टींची तितकंच अस्तित्व आहे. परंतु भगवंतांची ही जी शक्ती आहे, ही जी आध्यात्मिक शक्ती आहे, ही जी पराशक्ती, ही सगळ्याच्या पलीकडे आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात हे अचिंत्य योग ऐश्वर्य भगवंतांचं आहे. भगवंतांच्या पासून अनेक गोष्टींची निर्मिती झाली आहे, पण भगवंत त्यापासून अलिप्त आहेत. भगवंतांवर या कशाचाच प्रभाव नाहीये. निरुक्ती हा वैदिक शब्दकोशात, या वैदिक शब्दकोशात म्हटले आहे की युज्यतेनेन दुर्घटेषु कार्येषु. भगवंत आपल्या शक्तीचं वैभव प्रकट करताना अचिंत्य आणि अद्भुत लीला करतात. त्यांचं व्यक्तित्व विविध शक्तींनी संपन्न आहे, आणि त्यांचा निश्चय म्हणजे वास्तविक प्रत्यक्ष सत्य आहे. अशा रीतीने भगवंतांना जाणले पाहिजे. म्हणून इथे जे काही गोष्टींची तर्कवाद केले जातात
किंवा काही गोष्टी जसं म्हटलं आपण की जसं आत्म्याविषयी जाणलं जातं की मग तो आत्मा शरीराला सोडतो आणि नंतर निष्क्रिय होतो आणि मग तो शून्यावस्थेमध्ये असतो, हे सगळे तर्कवाद मानले जातात. परंतु ज्या ठिकाणी भगवंत सांगतायत की जे चैतन्य आहे, जे शरीरामध्ये या आत्मा आणि परमात्म्याचा हा आत्मा अंश आहे, हा आत्मा निष्क्रिय कसा होईल हो, तो सक्रिय असतो. आणि त्याविषयीच भगवंत हे आत्म्याला जाणणं आणि त्याविषयीच्या क्रिया मग कशा प्रकारे या विशुद्ध आत्म्याला जाणायचे, त्याच प्रकारे भगवंतांविषयी तर्कवाद केले जातात. आणि अशा प्रकारे भगवंतांचा या कशाशी संबंध नसतो आणि भगवंत हे निराकार रूपामध्ये मग ते फक्त या मनुष्य या ठिकाणी सृष्टीमध्ये प्रकट होत आहेत, पण पुन्हा ते एक शक्ती म्हणूनच विलीन होतात अशा प्रकारे. परंतु जिथे आपण जाणलेलं आहे की ज्यांच्यापासून निर्मिती आहे, पोषण केलं जातं, ज्यांच्यापासून प्रलय होतो, मग ज्या ब्रह्माच्या एका दिवसामध्ये आणि रात्रीमध्ये जसं आपण निर्मिती आणि प्रलय म्हटलेलं आहे, सगळं भगवंतांच्या इच्छेने आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांविषयी जाणलं की ज्याने जो शुद्ध आत्माच भगवंतांना, तो शुद्ध भक्तच भगवंतांना जाणू शकतो. आपल्याला काहीतरी करावेसे वाटते, परंतु त्यामध्ये इतक्या अडचणी येतात की कधी कधी आपल्याला आपल्या इच्छेनुसार काहीच करणं शक्य होत नाही. परंतु भगवंतांचं तसं नाही हो. भगवंत आपल्या इच्छेने प्रकट होत आहेत. म्हणून परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. इच्छा झाली की भगवंत जिथे त्या देवकी मातेच्या केसांना धरून जेव्हा तो कंस तिला खाली खेचायला बघतो आणि तिच्यावर हात टाकतो, त्याच क्षणी धर्माचा ऱ्हास झालेला आहे. हो, भगवंत तिथे प्रकट होत आहे. आणि म्हणून जे अजन्म आहे तत्व भगवंतांचं जाणायचंय. आणि म्हणूनच जेव्हा श्रीकृष्णांना काही करावं असं वाटतं, तेव्हा केवळ त्यांच्या इच्छेने सर्व काही इतकं उत्तम रीतीने घडून येतं की हे कसं घडलं याची कल्पनाही आपल्याला करता येत नाही. कारण आपल्याला बऱ्याचदा बघा, आपण अशा भौतिक जगतामध्ये आपण असे अनुभव घेतो की ज्या गोष्टीची आपण कधी कल्पनाही केली नसेल, एकदम अचानक आपल्यासाठी ते घडून येतं. कारण ती इच्छा कोणाची असते? ती भगवंतांची इच्छा असते आणि म्हणून ते घडलेलं असतं. बऱ्याच वेळेला बघा, तुम्हाला या भौतिक जगतामध्ये सुद्धा आपल्याला त्या गोष्टीची नक्कीच प्रचिती येते. आपल्यामध्ये आणि आपल्या भौतिक मनामध्ये फरक आहे, पण भगवंतांचं मन आणि शरीर हे एकच आहे. त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक नसतो, कारण ते परब्रह्म आहेत. एकाच वेळी भगवंत सर्वत्र उपस्थित आहे, तरीही भगवंतांना स्वतःचं वैयक्तिक स्वरूप कसे असू शकते हे साधारण मनुष्याला जाणता येत नाही. भगवंत या भौतिक सृष्टीपासून भिन्न आहे, तरीही सर्व काही त्यांच्यावरच आश्रित आहे. याचंच वर्णन या ठिकाणी योगम ऐश्वर्य करण्यात आलंय. कारण आधार देणारे, आश्रय देणारे भगवंत आहेत. आणि त्यांच्याशिवाय जसं म्हटलं की उपद्रष्टा अनुमंत आपण पुढे बघणार आहोत की त्यांच्या अनुमतीशिवाय गवताचं एक पातही हलू शकत नाही. यथाकाश स्थितो नित्यं वायुः सर्वत्र गुमहान् तथा सर्वाणि भूतानि धारय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे सर्वत्र वाहणारा बलशाली वायू सदैव आकाशामध्ये स्थित असतो, त्याचप्रमाणे सर्व सृष्ट प्राणी माझ्यामध्ये स्थित असल्याचे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की इथे भगवंतांनी वारा वाहतोय जे आकाशामध्ये, वाऱ्याचं सुंदर इथे उदाहरण देऊन आपल्याला सांगितलेलं आहे. इतकी प्रचंड आणि महाकाय सृष्टी भगवंतांच्या ठाई कशी काय स्थित आहे हे साधारण मनुष्याला जाणणं केवळ अशक्य आहे हो. कारण आपली इंद्रियच इतकी सदोष आहेत आणि आपल्या क्षमतेच्या पलीकडे येतो काही काही गोष्टी. पण या ठिकाणी भगवंत असं एक उदाहरण देत आहेत की ज्यामुळे आपण हे जाणू शकतो, आपण कल्पना करू शकतो. सर्वात मोठी अभिव्यक्ती म्हणजे आकाश होय. मग ज्या सूचक अभिव्यक्तींविषयी आपण जाणणार आहोत 10व्या अध्यायामध्ये, जेव्हा भगवंतांची ऐश्वर्य, आपण जेव्हा भगवंतांच्या विभूती जाणणार आहोत, तर त्यापैकी एक विभूती जी आकाश आहे, जे सर्वदूर पसरलेलं आहे. आकाशामध्ये असणारा वायू म्हणजे भौतिक जगतातील सर्वात मोठी अभिव्यक्ती. आणि म्हणूनच या आकाशामध्ये जो वाहणारा वारा आहे ना, तो वाहणारा वारा ही सूचक अभिव्यक्ती, म्हणजे ती भगवंतांची सूचक अभिव्यक्ती आहे की या वारा कसा वाहतोय आणि कशा प्रकारे हा आकाशामध्ये वाहतोय, की त्या वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये पण कशा प्रकारे भगवंतांचं अस्तित्व आहे. कारण
कुठेतरी या वाऱ्याला स्तिमित केलेलं आहे. मग अशा प्रकारे हा वारा आकाशाच्या पलीकडे तर जाऊ शकत नाही. आणि म्हणून इथे दिलेलं आहे की सर्वात मोठी अभिव्यक्ती म्हणजे आकाश होय. आकाशामध्ये असणारा वायू म्हणजे भौतिक जगतातील ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की पाण्याच्या चवीमध्ये मी आहे, बलवानांच्या बलामध्ये मी आहे, भौतिक सृष्टीमध्ये भगवंतांचं अस्तित्व कसं आहे, त्यापैकी सर्वात मोठी अभिव्यक्ती म्हणजे वायू इथे दिलेला आहे. या वायूच्या गतीमुळे प्रत्येक वस्तूची गती प्रभावित होते. वारा जसा वाहत असतो मग भणा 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 वारा वाहत असतो आणि त्यामध्ये अनेक गोष्टी, मग अनेक वादळ उठतात, सगळं इथले तिथे म्हणजे आपण म्हणतो ना सगळं इतस्ततः पसरलेलं असतं. साध्या या वाऱ्याच्या गतीमुळे ती इतकी जेव्हा काय म्हणतात ना त्याला स्पीड मध्ये असते आणि त्या गतीमुळे, वायूच्या त्या गतीमुळे अनेक गोष्टींवर प्रभाव पडू शकतो. परंतु वायू इतका महान असला, इतका वारा प्रचंड पद्धतीने वाहत असला तरी तो आकाशाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. तो आकाशा अंतर्गतच स्थित आहे, तो आकाशाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे सृष्टीच्या अद्भुत अभिव्यक्ती भगवंतांच्या इच्छेमुळे अस्तित्वात आहे आणि सर्व भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहेत. भगवंतांच्या त्या इच्छेच्या पलीकडे काही घडू शकत नाही हो. आणि म्हणूनच सामान्यतः आपण म्हणतो की भगवंतांच्या इच्छेविना गवताचं पातही घालू शकत नाही. आणि म्हणून त्या भगवंतांच्या, जसं आपण म्हणतो की तो वारा आहे तो त्या आकाशामध्ये स्तिमित झालेला आहे, तसं या सगळ्या ज्या शक्ती आहेत, या आपल्या ज्या जीव आहे, हा जीव हा भगवंतांपर्यंतच आणि म्हणूनच तितकाच त्याचं कुठेतरी त्याचं लिमिटेशन तितकंच आहे. आणि म्हणून त्याप्रमाणे आपण सांगतोय त्याचप्रमाणे सृष्टीच्या अद्भुत अभिव्यक्ती भगवंतांच्या इच्छेच्या अधीन आहेत, त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. त्यांच्या इच्छेनेच सर्व गोष्टींची उत्पत्ती, पोषण, प्रलय होत असतो. याप्रमाणे सर्व काही भगवंतांच्या इच्छेनुसार कार्यरत असते. ज्याप्रमाणे आकाश हे सदैव वायूंच्या हालचालीपासून अलिप्त असते, त्याप्रमाणे भगवंत हे सर्व गोष्टीपासून अलिप्त असतात. जसं आपण पुढे जाऊनही बघणार आहोत की मग हे आकाश त्या वायूपासून अलिप्त असतं, त्या आकाशाचा त्या वायूशी असा डायरेक्ट काही संबंध नसतो आणि म्हणून ते त्याच्यापासून अलिप्त असतं, त्या वाहणाऱ्या वाऱ्यापासून ते अलिप्त असतं. त्याचप्रमाणे भगवंत हे जीवापासून, या भौतिक प्रकृतीपासून अलिप्त आहे. त्यांच्यावर या प्रकृतीचा कुठलाही प्रभाव नाही. मग याच्यासाठी अनेक उपनिषदांमध्ये आणि काही त्याच्याबरोबर उदाहरणं दिली जातात. सूर्यचंद्राचं उदाहरण दिलं जातं. मग या सूर्यापासून, हे सूर्यचंद्र हे सुद्धा भगवंतांचे नेत्र आहेत आणि या सूर्यापासून जी उष्णता आपल्याला मिळते ती भगवंतांपासूनच आहे. ही जी उष्णता, दाह, प्रकाश जो मिळतो आहे हा भगवंतांपासूनच आहे. आणि म्हणून अशी ही अद्भुत आणि प्रचंड वाढणारी भौतिक सृष्टी पूर्णपणे भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करते. या अध्यायाच्या पुढील श्लोकामध्ये आपण या भौतिक प्रकृतीविषयी, मग ती कशा प्रकारे भगवंतांच्या अधीन आहे आणि ती भगवंतांपर्यंत म्हणजे भगवंतांच्या इच्छेच्याच अधीन ती आहे आणि त्याप्रमाणेच ती कार्यरत असते, त्याप्रमाणेच ती सगळं आपलं कर्म करत असते. अशा प्रकारे त्याच्या पलीकडे काही नाही, भगवंतांच्या इच्छेच्या अधीन अशी ही प्रकृती आहे, भौतिक प्रकृती आहे. सर्वभूतानि कौंतेय प्रकृतिं यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात आणि नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आपण गेल्या अध्यायामध्ये वर्णन बघितलं की मग पृथ्वीचं जे आपण सत्ययुग बघितलं, त्रेतायुग बघितलं, द्वापारयुग बघितलं आणि कलियुग बघितलं. आणि म्हणून इथे दिलेलं आहे की कल्पाविषयी, जेव्हा ब्रह्मांचं जीवन हे एका कल्पाचं आणि अशी 1000 कल्प आणि त्या 1000 चतुर्युग जसे सायकल आहेत आणि त्याप्रमाणे मग ब्रह्मांचं जीवन हे 100 वर्षांइतकं आहे. तितक्या वेळा ते चक्र फिरत असतात आणि त्याप्रमाणे ब्रह्मांचं तितकं जीवन आहे. त्याच प्रकारे भगवंत सांगतायत या भौतिक सृष्टीची उत्पत्ती, पालन, संहार पूर्णपणे भगवंतांच्या आणि संहार पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतो. कल्पक्षय म्हणजे ब्रह्मदेवांच्या मृत्यूनंतर ब्रह्मदेवाचं आयुष्य हे 100 वर्ष इतकं असतं आणि त्यांचा एक दिवस हा पृथ्वीवरील
जसं आपण म्हटलं ना 43 खरब वर्ष इतक्या वर्षांबरोबर असतो, त्यांची रात्रही तितक्याच वर्षांची. मग एकूण कालावधी आपण 311 खरब वर्ष अशी बघितली. त्यांच्या एका महिन्यात असे 30 दिवस आणि 30 रात्री असतात आणि एका वर्षात 12 महिने असतात. अशा 100 वर्षानंतर जेव्हा ब्रह्मदेवाचा मृत्यू होतो तेव्हा संहार किंवा प्रलय होतो, म्हणजेच भगवंतांनी प्रकट केलेली शक्ती पुन्हा त्यांच्यामध्येच विलीन होते. नंतर पुन्हा जेव्हा भौतिक जगत निर्माण करण्याची आवश्यकता असते तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार भौतिक जगत निर्माण होते. वैदिक सूक्त सांगते की बहुश्याम, भगवंत जरी एकमेव असले तरी ते अनेक रूपे धारण करतात. आणि छांदोग्य उपनिषद 6.2.3 मध्ये म्हटलंय भगवंत स्वतःला या भौतिक शक्तीमध्ये विस्तारित करतात आणि संपूर्ण सृष्टी प्रकट होते. आणि म्हणूनच या ब्रह्मदेवांच्या जीवनानंतर जेव्हा प्रलय झालेला आहे, पुन्हा जेव्हा निर्मिती होते तेव्हा या जीवांची पुन्हा जे काही जीव त्या अवस्थेत असतात ना त्या जीवांना परत त्यांची निर्मिती केली जाते. या भौतिक जगतामध्ये पुन्हा त्यांची निर्मिती ज्या इच्छेविना भगवंतांच्या इच्छेच्या अधीन असतात, पण ती इच्छा जी ज्यांनी केली आहे ना ती इच्छा पूर्ती भगवंतच करतात आणि पुन्हा त्यांच्या त्या निर्मितीमध्ये त्या जीवांची पुनर्स्थापना, त्यांचं पुन्हा पुन्हा ते जन्मास येतात. अशा प्रकारे भगवंतांच्या इच्छेच्या अधीन अशी ही सृष्टी आहे. प्रकृती स्वाम वष्टभ्य विसृज्यामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्नं वंशं प्रकृतेर्वशात्. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच मी ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून जिथे बघा की या पुन्हा तेच दिले, कारण प्रलयाच्या वेळी जीवांच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रकट होतात. अवशम या शब्दावरून या ठिकाणी स्पष्टपणे दर्शवण्यात आलंय की या संपूर्ण प्रक्रियेशी जीवाचा मुळीच संबंध नसतो. पूर्वसृष्टीमधील जीवांच्या अवस्था केवळ पुन्हा प्रकट होतात आणि हे सर्व काही केवळ भगवंतांच्या इच्छेनुसार घडते. हीच भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. निरनिराळ्या योनींची निर्मिती केल्यावर भगवंतांचा या योनीशी मुळीच संबंध नसतो. विविध जीवांच्या इच्छा पूर्ण करण्याकरता पुन्हा त्या सृष्टीची निर्मिती होते आणि म्हणून भगवंत स्वतःला सृष्टीमध्ये गुंतवून घेत नाही. भगवंत अलिप्त आहे. तो सगळ्या योनींची निर्मिती केली आहे. सगळ्या ते 84 लक्ष योनींची निर्मिती भगवंतांनीच केली आहे, पण ते भौतिक मग जो जीव आहे त्याने इच्छा केली आहे म्हणून तो तिथेच कुठेतरी गुंतून पडलाय आणि मग भगवंतांच्या इच्छेनुसार त्याला त्या योनींमध्ये जन्म मिळतोय. पण ते त्या ज्या इच्छा आहेत त्या भगवंतांच्या इच्छेच्याच अधीन आहेत आणि मगच त्या पूर्ण केल्या जात आहेत. त्या भगवंतांकडूनच पूर्ण केल्या जात आहेत, कारण भगवंत या सृष्टीची निर्मिती आणि प्रलय या भगवंतांच्या इच्छेनेच होतो आहे. पण भगवंत यापासून अलिप्त आहे. नचमाम तानि कर्माणि निबंधन्ति धनंजय उदासीनवदासीनम असक्तम तेषु कर्मसु. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाही. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भौतिक जगताची उत्पत्ती केली आहे, परंतु जीव आपल्या पूर्व कर्मांनुसार विविध योनीमध्ये विविध रूप धारण करतात. भगवंत यात हस्तक्षेप करीत नाही. ही सगळी कर्माची गुंतागुंत आहे, कारण तुम्ही सगळ्या इच्छा करता. इच्छेची सूट भगवंतांनी देऊन ठेवली आहे, पण त्या इच्छा कुठल्या करायच्या आहेत याच्यावर भगवंतांचा प्रभाव नाही, भगवंतांचा कुठलाही जोर नाही, भगवंत कुठलाही फोर्स करत नाही. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा भगवंत त्यात हस्तक्षेप करीत नाही. मय्याध्यक्षेण प्रकृती ही सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. हरे. आणि म्हणूनच या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलंय की भगवंत जरी भौतिक सृष्टीच्या सर्व कार्यांपासून अलिप्त असले तरी तेच प्रकृतीचे परम संचालक आहेत. या भौतिक सृष्टीचे अध्यक्ष आणि आधार हे भगवंतच आहेत. सृष्टीचं व्यवस्थापन मात्र भौतिक प्रकृतीद्वारे, मग भौतिक प्रकृतीला माता म्हणजे बीज देणारे पिता भगवंत आहेत, मग ती कोण? त्याचं संगोपन करणारी माता आहे.
भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की विविध योनीतील सर्व जीवांचा मी पिता आहे. पुत्र प्राप्तीकरिता पिता मातेच्या गर्भामध्ये बीजारोपण करतो, त्याचप्रमाणे भगवंतही केवळ दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृतीच्या गर्भामध्ये बीजारोपण करतात. किती सुंदर तात्पर्य दिलंय बघा. म्हणून ही भौतिक प्रकृती माता आहे आणि हिच्या गर्भामध्ये भगवंत बीजरोपण करतायत त्यांच्या इच्छेने. आणि म्हणून भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने जरी या जीवांनी जन्म घेतला तरी आपल्या सुप्त इच्छा आणि पूर्व कर्मानुसार ते विविध शरीर धारण करतात. म्हणून भगवंत प्रत्यक्षपणे भौतिक सृष्टीच्या संपर्कात नसतात. केवळ त्यांच्या दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृती सक्रिय होते आणि सर्व काही त्वरित निर्माण होते. भगवंत भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकत असल्याने निसंशय हे त्यांचेच कार्य आहे, परंतु प्रत्यक्षपणे त्यांना या सृष्टीशी काहीही कर्तव्य नसते. स्मृतीमध्ये पुढील उदाहरण दिले जाते. जेव्हा कोणापुढे सुगंधित फूल असते तेव्हा तो घ्राणेंद्रियाद्वारे सुगंध घेतो, पण तरीही वास घेण्याची क्रिया आणि फूल हे एकमेकांपासून दूर आहे. बघा किती सुंदर उदाहरण दिलेलं. कारण ती इच्छा, ती वास घेण्याची क्रिया करताय, पण त्याच्यापासून ते फूल अत्यंत म्हणजे ती जी कशा प्रकारे, तर ती वास घेण्याची क्रिया आणि फूल एकमेकांपासून दूर आहे, कारण तो वास घेतला जातोय आणि ती क्रिया म्हणजे ते फूल आहे ते एकमेकांपासून दूर आहे. अशा प्रकारे भगवंत त्याच्यात इंटरफिअर करत नाही. ती वास घेणं, काय इच्छा करायची हे तुम्ही करताय. हो, तुमच्या कर्माने तुम्ही ती पुढच्या योनी प्राप्त करताय. भगवंत तुम्हाला ज्ञान देत आहे, काय योग्य काय अयोग्य याचं ज्ञान दिलंय, पण इच्छा तुम्ही हीच करा, तीच करा हे भगवंत सांगत नाही. त्याच्यामध्ये भगवंत हस्तक्षेप करीत नाही. याच प्रकारचा संबंध भगवंत आणि भौतिक प्रकृती यांच्यामध्ये असतो. वास्तविकपणे त्यांना भौतिक जगताशी काहीच कर्तव्य नसते, पण आपल्या दृष्टिक्षेपाद्वारे ते सृष्टीची निर्मिती करतात आणि तिला कार्यरत करतात. सारांश, भगवंतांच्या अध्यक्षते विना मय्याध्यक्षेण भौतिक प्रकृती काहीही करू शकत नाही. तरीही भगवंत सर्व भौतिक कार्यापासून अलिप्त असतात. अव्यक्त असं रूप आहे बघा त्यांचं, आणि ते सर्व कार्य म्हणून सगळं चाललंय बघा या चराचरामध्ये, या भौतिक प्रकृतीमध्ये सगळं चाललंय ते कुणाच्या आज्ञेने, कुणाच्या अध्यक्षतेखाली, तर भगवंतांच्या अध्यक्षतेखाली. ज्या काही क्रिया घडतायत, जे काही घडतंय ते आपण या जन्म घेतोय आणि ती भौतिक प्रकृती सक्रिय कोणी केली आहे? भगवंतांनी सक्रिय केलेली आहे. सगळं आपण आपलं घर बांधतोय, सगळं करतोय, पण त्या माती विटा कुठून आलं, मूळ कुठून आलंय? भगवंतांचं मूळ ना देवी देवता ऋषी मुनी कोणीच सांगू शकलं नाही. म्हणून भगवंत प्रत्येक वेळी भगवंतांचं ऐश्वर्य, म्हणून 7व्याही अध्यायात सांगितलंय. पुढे 10व्याही अध्यायात आपल्याला भगवंतांचं हे ऐश्वर्य अजून सखोलपणे जाणून घ्यायचं. मग या बाबतीत जे जाणत नाहीत ते कोण? अवजानन्ति मां मूढा मानुषी तनुमाश्रितम परम माभवमजानन्तो मम भूत महेश्वरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या अध्यायातील पूर्वीच्या श्लोकाच्या वर्णनावरून स्पष्ट झालंय की भगवंत जरी साधारण मनुष्याप्रमाणे अवतीर्ण झाले तरी ते साधारण मानव नाही, कारण ते आध्यात्मिक आहेत. हो, ते अव्यक्त, ते अजन्म आहेत. त्यांचं शरीर आणि त्यांचा आत्मा हा एकच आहे. संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि विनाश करणारे भगवंत साधारण मनुष्य असूच शकत नाही. तरी अनेक मूर्ख लोक आहेत जे श्रीकृष्णांना महापुरुषा व्यतिरिक्त इतर काहीही मानत नाहीत. वस्तुतः ब्रह्म संहितेत सांगितल्याप्रमाणे तेच आदि पुरुष भगवंत आहे. मग हे सगळं भगवंतांविषयी जो जाणतो आहे, पण जो जाणत नाही, भगवान श्रीकृष्णांचं स्वरूप दिव्य आणि सच्चिदानंद असतानाही भगवद्गीतेवरील असं अनेक तथाकथित विद्वान आणि भाष्यकार आहेत जे श्रीकृष्णांना साधारण मानव समजून त्यांचा अवमान करतात. विद्वान मनुष्य हा जन्मतःच आपल्या पूर्व सत्कर्मांमुळे प्रतिभावान असू शकेल, परंतु त्याचं ज्ञान अत्यल्प असल्यामुळे त्याला श्रीकृष्णांबद्दल अशी संकल्पना असते. म्हणून त्यांना मूढ म्हटले जाते, कारण केवळ मूर्ख व्यक्तीच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतात. भगवंतांच्या विविध शक्ती आणि दिव्य लीलांचं मूर्खांना ज्ञान नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजतात. त्यांना माहित नसते की श्रीकृष्णांचं स्वरूप पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदमयी आहे. अस्तित्वातील
प्रत्येक वस्तूचे ते स्वामी आहेत आणि कोणालाही ते मुक्ती प्रदान करू शकतात. श्रीकृष्णांच्या ठाई इतके दिव्य गुण आहेत हे त्यांना माहीत नसल्याने ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात. असे हे मूर्ख लोक आहेत, मूढ लोक, कारण ते अल्पज्ञानामुळे. मग याचा कुठेतरी प्रत्येकाचा संदर्भ दिलेला आहे. जे कोणी उपहास करतायत, मग अनेक वेगवेगळ्या याच्यामध्ये त्याचा संदर्भ दिलेला आहे उपनिषदांमध्ये. मोघाशा मोघ कर्माणो ज्ञानाविचेतसः राक्षसी मासुरीं चैव प्रकृती मोहिनीश्रितः. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. हरे कृष्ण महाराज. कशांचं काय म्हणाले? असे पुष्कळ भक्त आहेत जे स्वतःला कृष्ण भावनेमध्ये, भक्ती योगामध्ये असल्याचं मानतात, पण अंतःकरणपूर्वक ते भगवान श्रीकृष्णांचा परम सत्य म्हणून स्वीकार करीत नाही. त्यांना भक्ती योगाचं फळ भगवत धाम कधीच प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे जे सकाम कर्म करीत आहेत त्या योगे सरते शेवटी सांसारिक बंधनात मुक्त होण्याची ज्यांना आशा आहे ते सुद्धा कधीच यशस्वी होत नाही, कारण तिथे इच्छा आहे, तो तिथे आकांक्षा आहेत, इंद्रिय तृप्तीच्या वासना आहे. मला हे हवंय, मला ते हवंय याची अपेक्षा आहे ना. आणि ते श्रीकृष्णांच्या अस्तित्वालाही मानत नाहीत, ते श्रीकृष्णांचा उपहास करतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचं तर जे लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात ते राक्षसी किंवा आसुरी असतात. मग ज्यांना आपण बघितलं 7व्या अध्याय, जे राक्षसी, आसुरी, नराधम, मूर्ख लोक आहेत ते भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाही. तिथे पुढे दिलेलं आहे बघा, भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे असे राक्षसी दुष्कृती लोक श्रीकृष्णांना कधीच शरण जात नाहीत. म्हणून परमसत्य जाणण्याच्या त्यांच्या प्रयत्नात ते गोंधळून जातात आणि साधारण जीव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत या भ्रामक निष्कर्षाच्या प्रती येतात. अशा भ्रामक समजुतीमुळे त्यांना वाटतं की कोणतेही मानवी शरीर हे आता भौतिक प्रकृतीद्वारे केवळ आच्छादिलेले आहे आणि जेव्हा मनुष्य या भौतिक देहातून मुक्त होतो तेव्हा त्यांच्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये मुळीच भेद राहत नाही. श्रीकृष्णांची एकरूप होण्याचा त्यांचा हा प्रयत्न मोहामुळे निष्फळ होईल. अशा प्रकारचे राक्षसी आणि अनिश्वरवादी आध्यात्मिक ज्ञान नेहमी व्यर्थच असते. अशा लोकांनी वेदांत सूत्र आणि उपनिषद इत्यादींमध्ये ज्ञानाचं अध्ययन, यांचं अध्ययन निरर्थकच असतं, कारण ते ज्ञान घेत आहेत पण त्या ज्ञानाला कुठे चॅनलाइज करतायत? हो, ते चॅनलाइज करण्याचा त्यांचा मार्गच सगळा निष्फळ आहे. आणि म्हणून ते योग्य प्रकारे, योग्य गुरुद्वारे, योग्य प्रशिक्षण असं घेत नाहीयेत, योग्य ज्ञान असं घेत नाहीयेत. त्यामुळे त्यांचे ते प्रयत्न सगळे निष्फळ आहेत. म्हणून भगवान श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजणे हा घोर अपराध आहे. जे असा घोर अपराध करतात ते मोहग्रस्त झालेले असतात, कारण ते भगवंतांना स्वतःच रूप जाणतात ना. म्हणून मग तो समुद्र आणि समुद्राचा थेंब, समुद्रातील पाण्याचा थेंब आणि अख्खा समुद्र एक होऊ शकतो का? पण हे मूर्ख लोक तसंच समजतायत ना. जरी तुम्ही भगवंतांसारखे क्वालिटेटिव्हली आहात, पण ती कधी डेव्हलप होणार आहे? जेव्हा तुम्ही आध्यात्मिक उन्नती कराल तेव्हा त्या मार्गावर तुम्ही उन्नती साधाल. पण नाहीतर फक्त क्लेम करताय की मी दैवी आहे, मी असं करू शकतो, मी तसं करू शकतो, मी देवाप्रमाणेच असं करू. हे सगळं मूर्खपणाचं लक्षण आहे, कारण तिथे कुठेतरी अज्ञान आहे. हो, तिथे शास्त्रांचा, वेदांचा अभ्यास केलेला नाही, ज्या भगवंतांच्या ज्या शक्तीच जाणलेल्या नाही आहेत, भगवंतांची जी काही आंतरिक बहिरंग अशा शक्ती आहेत आणि भगवंतांचं हे जे विराट रूप ज्यांनी बघितलं, मग पुढे जाऊन आपल्याला तेही जाणायचं आहेच, पण अख्खं चराचर, संपूर्ण चराचर ज्यांच्यामध्ये आहे आणि भगवंतांविषयी, मग हे फक्त भक्तच जाणू शकतो. मग या सगळ्याला पुष्टी दिलेली आहे बऱ्याच या सगळ्या मंत्रांमधून. महात्मानस्तु मां पार्थ दैवी प्रकृतिमाश्रिताः भजन्तन्यन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदिकरण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या तटस्थ शक्तीवर जीव असतात की मग ही सगळी शक्ती भगवंतांच्या या सगळ्या शक्ती आहे. हरे कृष्ण. श्रीकृष्णां व्यतिरिक्त अन्य कोणत्याही गोष्टींचं ध्यान हा महात्मा करत नाही. मग आपण जे बघितलं
समहात्मा सुदुर्लभा, हे असे महात्मे खूप दुर्लभ आहे. ज्या 7व्या अध्यायात आपण म्हटलं सहस्त्रावधी लोक या मार्गावरती येतात, परंतु असा एकच दुर्लभ महात्मा जो प्युअर डिवोटी, जो अगदी शुद्ध भक्त आणि भगवंताला पूर्णपणे जाणू शकतो, असे महात्मे हे अत्यंत दुर्लभ आहे. तो निश्चितपणे जाणतो की श्रीकृष्ण हे सर्व कारणांचं कारण आदिपुरुष आहेत. या बाबतीत त्याला मुळीच संदेह नसतो, संशयच नसतो त्याच्या मनामध्ये. अशा महात्म्याची इतर महात्म्यांच्या किंवा शुद्ध भक्तांच्या सत्संगामुळे प्रगती होते. विशुद्ध भक्त हे श्रीकृष्णांच्या इतर रूपांकडेही, उदाहरणार्थ चतुर्भुज महाविष्णू रूपाकडेही आकृष्ट होत नाहीत. ते केवळ द्विभुजधारी कृष्ण रूपाकडेच आकृष्ट होतात. मग ते भगवंतांच्या ब्रह्म परमात्मा रूपाशी निगडीत नसतात, तर ते भगवंतांच्या भगवान मनुष्य रूपाशी निगडीत असतात, जे मनमोहक असं श्याम सुंदर रूप असतं, जे सच्चित आनंद आहे, ज्ञानाने परिपूर्ण शाश्वत आणि अत्यंत आनंदमय असं ते रूप आहे भगवंतांचं. ते श्रीकृष्णाच्या इतर रूपांकडे तसेच देवतेच्या किंवा मानवाच्या इतर रूपांकडे मुळीच आकर्षित होत नाहीत. ते कृष्ण भावनेमध्ये युक्त होऊन केवळ श्रीकृष्णांचंच ध्यान करतात. ते कृष्ण भावनेमध्ये युक्त होऊन भगवंतांच्या अखंड सेवेमध्ये सदैव रममाण झालेले असतात. कारण त्यांनी भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं असतं. तिथे कुठेच संशय नसतो मनामध्ये, कुठेच मत्सर नसतो भगवंतांची. तिथे पूर्णपणे भक्तीशी एकरूप भक्तिमय झालेला असा तो भक्त असतो आणि म्हणून तो भगवंतांच्या प्रेमामध्ये सेवेमध्ये पूर्णपणे विलीन झालेला असतो. सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढवर्तः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण माताजी. कोणत्याही साधारण मनुष्यावर शिक्कामोर्तब केलं की तो काही महामनुष्य, तो महात्मा बनू शकत नाही, आणि म्हणून त्याचं वर्णन इथं केलेलं आहे. मग जो ब्रह्मज्योतीवर भगवंतांच्या निर्विशेष रूपावर आसक्त आहे त्याला भगवद्गीतेत महात्मा म्हटलेले नाहीये. पुढील श्लोकामध्ये त्याचे निराळ्या पद्धतीने वर्णन करण्यात आले की श्रीमद भागवतात वर्णिल्याप्रमाणे विष्णूचं श्रवण कीर्तन या विविध भक्ती क्रियांमध्ये महात्मा सदैव युक्त असतो. तो देवतांचं किंवा मनुष्यांचं श्रवण कीर्तन इत्यादी करीत नाही. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम म्हणजेच भक्ती होय. अशा विष्णू आणि स्मरणम म्हणजे काय की या नवविध भक्तीच्या सेवेमध्ये तो स्वतः पूर्णपणे समरस भगवंतांच्या या नवविध सेवा जो गुंतलेला आहे तो निश्चितच महात्मा स्वरूप त्याला, आणि म्हणून ती भक्तीच्या मार्गाने तो गुंतलेला असतो. अशा महात्म्याचे अंतिम लक्ष 5 दिव्य रसांपैकी कोणत्याही एका रसामध्ये भगवंतांचं सान्निध्य प्राप्त करण्याच्या त्या दृढ निश्चयामध्येच असतं. हे अंतिम लक्ष प्राप्त करण्यासाठी तो आपल्या सर्व मानसिक शारीरिक आणि वांचिक क्रिया भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये युक्त करतो. कानाने भगवंतांविषयी ऐकतो, कीर्तन भगवंतांचंच करतो, स्मरण भगवंतांचंच करतो, अर्चना भगवंतांना. मग श्रवणम कीर्तनम स्मरणम या गोष्टींवर खूप जोर दिलेला आहे. आणि अशा प्रकारे तो शुद्ध भक्त महात्मेजन या सर्व विधी विधानांचं कठोरपणे पालन करतात. म्हणूनच त्यांना इच्छित फलाची प्राप्ती खचितच होते. जसं आपण म्हटलं वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव, की वेद यज्ञ याग सगळं करतायत पण तिथे अभिलाषा नाहीये, असेच हे शुद्ध भक्त आहेत. आणि म्हणूनच त्यांना त्या निश्चितच त्या फळांचीही प्राप्ती अगदी निसंकोचपणे होत असते. ज्ञान यज्ञेन चाप्यन्ये यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. हरे कृष्ण माताजी. प्रभुजी सॉरी. हरे कृष्ण. इतर लोक जे ज्ञानरूप यज्ञ करतात ते भगवंतांची एकमेवाद्वितीय रूपामध्ये, विविध रूपामध्ये आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. हरे कृष्ण. मग भगवंतांनी खालच्या या स्तरावर मग काही जे लोक आहेत ते भगवंतांची कुठल्या रूपामध्ये हे करतात. मग जे जे निस्सीम भक्त आहेत, शुद्ध भक्त आहेत, ते भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत आहे. जसं पुढे जाऊन अर्जुनही म्हणणार आहे की 11व्या अध्यायात त्यांनी विश्वरूप बघितलं, सगळं भगवंतांचं रूप बघितलंय, पण शेवटी तो इतका घाबरतो की मला आता म्हणजे तो व्यथित होतो आणि मला ते आता भगवान रूप, कारण तो भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत असतो. परंतु हा श्लोक म्हणजे पूर्वीच्या श्लोकांचा सारांश आहे. भगवंत श्रीकृष्णाला सांगतात, भगवंत अर्जुनाला सांगतात की
जे विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत आणि ज्यांना कृष्णांव्यतिरिक्त व्यतिरिक्त इतर काहीही माहित नाही, त्यांना महात्मा म्हटले जाते. तरी पण इतरही अनेक असे लोक आहेत जे यथार्थ रूपामध्ये महात्मा नाहीत, तथापि ते सुद्धा निरनिराळ्या प्रकारे श्रीकृष्णांची उपासना करतात. त्यांच्यापैकी काही जणांचं वर्णन यापूर्वीच आलं. अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी हे अशा रीतीने करण्यात आलेले आहे. याहून खालच्या स्तरावर इतरही लोक आहेत, त्यांचे 3 प्रकारे वर्गीकरण करण्यात येते. स्वतःला भगवंतांशी एकरूप समजणं, त्यानंतर भगवंतांचं कोणते तरी स्वरूप मानून कल्पून त्याची उपासना करणं, आणि जे भगवंतांच्या विश्वरूपाचा स्वीकार करतात. बघा, अशा या 3 खालच्या स्तरावरच्या भगवंतांनी सांगितले, कारण त्यांचे जे समज आहेत ना, ते कुठेतरी चुकीचे समज आहेत, आणि म्हणूनच ते त्या प्रकारे भगवंतांची उपासना करतायत, आणि म्हणूनच अशा प्रकारे ते भगवंतांच्या त्या रूपाशी निगडीत असतात. विश्वरूपाची पूजा सुद्धा भगवंताने रेकमेंड केलेली नाहीये. आणि म्हणूनच अशा प्रकारे यापैकी सर्वात कनिष्ठ जे स्वतःची परमेश्वर म्हणूनच स्वतः पूजा करतात आणि स्वतःला अद्वैतवादी मानतात, ते प्रामुख्याने आहेत. कारण जे स्वतःलाच परमेश्वर मानून म्हणजे स्वत्व जे निर्माण होतं, आणि कुठेतरी मला असं मला तसं, म्हणजे हल्ली आपण म्हणतो की ज्या व्यक्ती पूजा केल्या जातात, कारण व्यक्तींना दैवी स्वरूप देऊन मग त्याप्रमाणे केलं जातं, तो कुठेतरी अतिरेक आहे. आणि अशा प्रकारच्या यापैकी सर्वात कनिष्ठ म्हणून त्याला कनिष्ठ म्हटलंय, की जे स्वतःचीच परमेश्वर म्हणून स्वतः पूजा करतात आणि स्वतःला अद्वैतवादी मानतात, आणि म्हणूनच ते प्रामुख्याने असे अद्वैतवादी मानतात, असे प्रामुख्याने आहेत. असे लोक स्वतःला भगवंत मानतात. या भावनेमुळे ते स्वतःचीच पूजा करतात. हा सुद्धा परमेश्वर उपासनेचा एक प्रकार आहे. कारण ते जाणू शकतात की आपण म्हणजे भौतिक शरीर नसून चेतन आत्मा आहोत. निदान त्यांच्यामध्ये अशा प्रकारची प्रबळ भावना तरी असते. सामान्यतः निर्विशेषवादी परमेश्वराची अशा प्रकारे ते उपासना करतात. दुसऱ्या प्रकारच्या श्रेणीमध्ये देवतांच्या उपासकांचा समावेश असतो. असे लोक कोणत्याही देवता म्हणजे भगवंतच आहे असे मानतात. जे लोक या प्राकृत सृष्टीच्या पलीकडे कशाचेही चिंतन करू शकत नाहीत, आणि त्या लोकांचा तिसऱ्या श्रेणीमध्ये समावेश होतो. ते सृष्टीलाच परतत्व मानतात आणि त्याची आराधना करतात. सृष्टी सुद्धा भगवंतांचं संकल्प आहे, हे मात्र ते जाणत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे निरनिराळ्या प्रकारच्या उपासना करणारे लोक असतात, आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाही, म्हणून या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतात किंवा त्याची उपासना करतात. पण भगवंतांनी पुढेही सांगितलं, जेव्हा कन्फ्युज झालाय 12व्या अध्यायात अर्जुन, की अशा प्रकारे मग मी तुझी त्या पर्सनल फॉर्म मध्ये केली तर ते श्रेष्ठ आहे का भगवंतांच्या कशा प्रकारची सेवा? तर अशा प्रकारे जे इम्पर्सनल म्हणजे भगवंतांच्या अव्यक्त रूपाशी जे कोणी निगडित आहेत, ते सुद्धा निश्चितपणे प्रगती पण हळूहळू करू शकतात. त्या टप्प्यावरती हळूहळू पण जे भगवान रूपाशी निगडित आहेत, ते या मार्गावरती आपली प्रगती अगदी सुलभतेने आणि खूप फास्ट रीतीने करू शकतात. अहम क्रतुरहम यज्ञ स्वधाह महौषधम मंत्रौ अहमे वाज्यम अहम अग्निरहम हुतम. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. कोणी वाचणार? रीना माताजी आल्यात. हरे कृष्ण. वाचू? वाचा माताजी. हे 2 श्लोक घेऊया आपण आणि थांबूया. 34 श्लोक आहेत, 17 आज पूर्ण करूया आपण. ओके माताजी. हरे कृष्ण. परंतु मीच कर्मकांड आहे, मीच यज्ञ, पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी आणि दिव्य मंत्र आहे. तूप, अग्नी आणि आहुतीही मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत याच्या विभूती सांगितल्या. भगवंतांनी 7व्या अध्यायात पाण्यातल्या चवीमध्ये मी आहे. कशा प्रकारे भगवंतांनी या भौतिक जगतातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंत कसे स्थित आहेत, हे पुढे 10व्या अध्यायात आपल्याला सगळ्या सूचक अभिव्यक्तीवर भगवंतांनी दिलंय. आणि म्हणूनच जे सृष्टीला मानतात, ती सृष्टी सुद्धा भगवंतांचीच निर्मिती आहे ना. आणि म्हणून भगवंत इथे सांगतात, मीच कर्मकांड आहे, मीच यज्ञ, पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी, दिव्य मंत्र हे मीच सगळं आहे. आणि म्हणूनच अग्नी सुद्धा श्रीकृष्णच आहेत, कारण अग्नी हा पंचमहाभूतांपैकी एक आहे. ही पंचमहाभूत म्हणजे श्रीकृष्णांच्याच विभिन्न शक्ती आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचं तर कर्मकांडामध्ये सांगण्यात आलेले सर्व यज्ञ म्हणजे श्रीकृष्णच आहेत. अर्थात हे जे कृष्ण भक्तीमध्ये युक्त आहेत, त्यांनी सर्व वेदोक्त यज्ञ पूर्वीच केले असल्याचे जाणले पाहिजे. आणि म्हणून या सगळ्याची निर्मिती भगवंत, या सृष्टीची निर्मिती केली आहे, त्या प्रत्येकामध्ये
भगवंत आहेत. आणि अशा प्रकारे भगवंत त्या गोष्टींना निश्चितच जे जे कृष्ण भावनेमध्ये आहेत ते निश्चितच हे पूर्णपणे जाणू शकतात. भगवंतांच्या या अभिव्यक्तींना, भगवंतांना अशा या भौतिक स्थितीमध्ये, भौतिक वास्तूमध्ये, भौतिक गोष्टींमध्ये निश्चितचपणे जाणू शकतात. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम ओंकार रुक्साम यजुरेव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला वाटतं कोणीतरी जॉईन होत आहे. आपण इथे थांबूयाच. आणि 6:30 झालेत. कदाचित याच लिंकवर जॉईन होतात. तर आपण इथे थांबूया. आणि मी शेअरिंग थांबवते. कोणाचं गैरसोय व्हायला नको. शेअरिंग थांबवते आणि आपण हा अध्याय इथे थांबवूया. मी प्रार्थना म्हणते. रेकॉर्डिंग थांबवते. प्रार्थना म्हणून. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्णा कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे हरे राम राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण सर्वांना. आपण पुढच्या वेळेला पाहिजे तर काही मनात कोणाचे प्रश्न असतील तर आपण पुढच्या सेशनच्या सुरुवातीला घेऊया. सगळ्यांना हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे हा? कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. मी हरे सेशन कृष्ण माताजी. सादर हरे प्रणाम. कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण.